Okay. So first of all, this lecture is not for everyone. This lecture is for some JEE students. Okay. And if you are from any integrated batch, in case if you want revision, you can join. But there will be one condition: if you are attending as a revision, जर रिव्हिजन म्हणून अटेंड करणार आहात तर एक कंडिशन आहे की at first do not answer. I know you must be knowing so many things, but there are few students, those students have no idea about what we are going to do. ठीक आहे, नवीन टॉपिक आहे त्यांच्यासाठी. सो जर कोणी रिव्हिजन म्हणून अटेंड करताय तर ट्राय करा की मिनिमम आन्सर करताय. जे नवीन आहेत त्यांना जरा आन्सर करू देत पहिले ऍट फर्स्ट, लेटर ऑन तुम्ही आन्सर करू शकता. ठीक आहे. आणि कंपल्सरी नाहीये फॉर इंटिग्रेटेड स्टुडंट्स. दिस इज नॉट कंपल्सरी लेक्चर. जस्ट एक सेकंड ऑप्शन म्हणून मी दिलं होतं. एनिवे आय एम गोइंग टू स्टार्ट. सो इन केस कोणी कॉन्फिडंट इनफ नाहीये त्या चॅप्टर बद्दल, देन दे कॅन अटेंड. जर आहात झालंय सफिशियंटली तर देर इज नो नीड टू अटेंड अगेन. इन्स्टेड यू कॅन गो अँड डू सम सेल्फ स्टडी. ठीक आहे. ओके, सो विल स्टार्ट. वी आर गोइंग टू डू इक्विलिब्रियम. ओके, थोडं हँडरायटिंग समजून घ्या. आज अजून थोडा पोझिशन मध्ये चेंज केलाय, त्यामुळे अजून थोडस सेट होईपर्यंत हँडरायटिंग खराब येईल जरा. ओके, सो वी आर डुईंग इक्विलिब्रियम. ठीक आहे. इक्विलिब्रियम मध्ये आपल्याकडे इन टोटल वी आर टू स्टडी 3 टाइप्स ऑफ इक्विलिब्रियम. एक आहे फिजिकल, एक आहे केमिकल आणि एक आहे आयोनिक. ओके, सो आउट ऑफ दिस फिजिकल इज लाईक अ इंट्रोडक्शन पार्ट. इंट्रोडक्शन आहे की बाबा इक्विलिब्रियम काय असतं, जे की ऑलरेडी तुम्ही स्टडी केलंय. ऑलरेडी यू नो द थिंग्स. से फॉर एक्झाम्पल स्टेट, एनी स्टेट, और जस्ट ऍज अ एक्झाम्पल आपण घेऊ की एक वॉटर बॉटल घेतली. ठीक आहे, एक वॉटर बॉटल घेतली आणि ती हाफ फिल केली. इफ आय जस्ट टेक अ वॉटर बॉटल आणि ती जर अशी हाफ फिल केली वॉटरने आणि अशीच ठेवली मे बी 1 or 2 days. सो व्हॉट यू ऑब्झर्व, काय ऑब्झर्व करता त्याच्यामध्ये? एनीवन? Now I'm expecting answer from new students. So what we will expect? काहीच नाही होणार. ओके, सो राहुल इज सेइंग की काही नाही होणार आहे, काही नाही होणार आहे. ठीक आहे. वेल, परत एकदा ऑब्झर्व कर. बघ, बॉटल घेतलीये, बॉटल मध्ये आपण पाणी भरलंय. ठीक आहे. आणि ती अशीच 2-4 दिवस तशीच ठेवून दिली. काहीच नाही केलं, फक्त 2-4 दिवस अशीच बाहेर ठेवून दिली. यू हॅव फिल्ड इट विथ वॉटर. सर ओपन आहे का बॉटल? नाही नाही, क्लोज आहे, क्लोज आहे. क्लोज. काहीच नाही होणार. ओके, काहीच नाही होणार. तर एकदा तुम्ही हा एक्सपेरिमेंट ऑब्झर्व स्वतः करा, नक्की करा. जर ऑब्झर्व केलं असेल ना, इफ एनीवन हॅज ऑब्झर्व, देन आफ्टर फ्यू डेज मे बी 1 or 2 days, आपण काय करतो माहितीये का, आपण इथे ना थोडेसे वॉटर ड्रॉप्स ऑब्झर्व करतो. हिअर हाफ फिल केली ना, सो जो वरचा पोर्शन आहे ना, इथे सरफेसला थोडेफार वॉटर ड्रॉप्स ऑब्झर्व करतो. आय डोंट नो तुम्ही अशी बॉटल बघितली आहे का. तर इन केस बघितली नसेल तर यू कॅन ट्राय दिस. ठीक आहे, यू कॅन जस्ट ट्राय दिस. जस्ट टेक एनी बॉटल घ्या, ट्रान्सपरंट फक्त असू दे, आणि जस्ट ती हाफ फिल करून ठेवून द्या. 2 दिवस ठेवा. आफ्टर 2 days यू विल ऑब्झर्व सम वॉटर ड्रॉप्स ऑन धिस पार्ट. आता हे कुठून आले इथे, दॅट्स द क्वेश्चन. हा कुठून आले, हे वॉटर ड्रॉप्स कुठून आले? वेल, देर इज अ सिम्पल रिझन बिहाइंड इट, अँड दॅट रिझन इज दिस इक्विलिब्रियम. ओके, सो ते कुठून आले, कसे आले ते बघू आपण. पहिला आपण इक्विलिब्रियम ह्या वर्डचा मिनिंग समजून घेऊ. आता इक्विलिब्रियम वर्ड आहे. इक्विलिब्रियम वर्ड मध्ये तुम्हाला कोणता नोन वर्ड दिसतोय रे? इज देयर एनी नोन वर्ड फ्रॉम दिस? येस, एनी नोन वर्ड तुम्हाला रिलेटेड वर्ड टू दिस, इक्विलिब्रियमच्या रिलेटेड तुम्ही कोणता वर्ड ऐकलाय का? Yes, so equal. There is one word, equal. Correct. Okay, perfect. And equilibrium is something where there is something is equal. काहीतरी इक्वल असतं. आता इक्वल काय असतं, तर इक्वल असतात काहीतरी अपोजिंग गोष्टी. इक्वल काय असणार आहेत, तर इक्वल असणार आहेत अपोजिंग थिंग्स. कोणत्या अपोजिंग थिंग्स त्या आपण बघू. आपण अपोजिंग थिंग्स काहीतरी इक्वल असणार आहेत. ओके, ऑल राईट. सो आता बिफोर गोइंग फॉर अपोजिंग थिंग्स, कोणत्या अपोजिंग थिंग्स आहेत, सो त्याआधी आपण एक
प्रोसेसेस बद्दल बोलूया. वी विल टॉक अबाउट सम प्रोसेसेस. से फॉर एक्झाम्पल यू स्टार्ट विथ काय म्हणू शकतो आपण, मे बी कलरिंग. ठीक आहे, पेंटिंग आवडत असेल काहींना. इफ यू डू पेंटिंग, काय करतात पेंटिंग साठी? इफ एनीवन हॅज एव्हर डन पेंटिंग, प्रत्येकानेच केली असणार आहे, बट स्टील. सो व्हॉट हॅपन्स इन पेंटिंग? कसं करतो आपण? तुम्ही आज डिसाईड केलंय की चला आज मला पेंटिंग करायचंय. व्हॉट विल यू डू? काय कराल? येस, व्हॉट विल यू डू फॉर पेंटिंग? यू वॉन्ट टू डू पेंटिंग. कलर घ्याल. करेक्ट. यू विल टेक अ कलर. देन व्हॉट एल्स? पेपर. येस, जी काय प्रोसिजर आहे ती सांगत जा. कलर घेतला, पेपर घेतला, ब्रश. येस, करेक्ट. पाणी घेतलं, पॅन घेतला. करेक्ट. पॅलेट. अँड देन चांगली प्लेस काढण्यासाठी. ओके, एक चांगली प्लेस घेऊ आपण काढण्यासाठी आणि बसू मस्त तिथे सेटल डाऊन होऊन. वी विल डू समथिंग. पेंटिंग करू आपण, राईट? कशावर पेंटिंग करणार आहे? पाण्यावर करणार आहे का? ब्रशवर करणार आहे का? पॅलेटवर? पेपरवर. ओके, सो पेपर आहे आपल्याकडे. पेपर काय करू आपण? वी विल ड्रॉ समथिंग. वी विल डू सम पेंटिंग. आणि आपल्याकडे एक आर्ट तयार होईल, एक पेंटिंग तयार होईल. ठीक आहे. सो दिस विल बी अवर प्रोसिजर. ओके, सो वी स्टार्टेड विथ अ ब्लँक पेपर. आपल्याकडे एक ब्लँक व्हाईट पेपर होता. वी एंडेड अप विथ सम 4-5 कलर्स आणि मग त्याच्यातून काहीतरी एक आर्टिस्टिक वर्क जनरेट झालंय. म्हणजे कसंही असेल, काहींचं भारी असेल, काहींचं खराब असेल. दॅट इज नॉट द पॉइंट. पॉइंट इज वी हॅड अ पेपर. फ्रॉम दॅट पेपर वी गॉट सम पेंटिंग. ओके, नाव इफ आय आस्क यू टू और लेट से इफ आय गिव्ह यू सम पेंटिंग. मी केलं पेंटिंग एक मस्तपैकी. ठीक आहे, आणि मी ते तुम्हाला दिलं आणि फ्रॉम दॅट पेंटिंग, ठीक आहे, आता इथे आपल्याकडे ब्लँक पेपर होता. इथे मे बी मी तुम्हाला ब्लँक पेपर दिला असेल. ठीक आहे, वी स्टार्टेड विथ ब्लँक पेपर आणि मग तिथून आपल्याकडे पेंटिंग मिळालं. लेट्स से सेकंड प्रोसिजर बद्दल बोलू की लेट्स से वी हॅव पेंटिंग. मी तुम्हाला ते पेंटिंग दिलंय आणि नाऊ आय एम आस्किंग यू टू गिव्ह मी अ ब्लँक पेपर. तुम्ही देऊ शकता का रे? किंवा येस सर, आम्ही आमचा दुसरा घेऊन येऊ. तसं नाही, तो पेंटिंग वाला जो पेपर आहे ना, तोच पेपर मला पाहिजे, फक्त ब्लँक पाहिजे. कसा देणार बरं? व्हाईट कलर करून परत. ओके, बट तो तर कलर झाला की नाही, तो वेगळा कलर झाला त्याला. प्रॉपर पेपर ऍज इट इज. सो तो त्याचा वे कसा आहे की तो जे काही कलर केले ते काढून टाका. देऊ शकता का? ऍज इट इज. जो इनिशियली मी इथे दिला होता ना, इनिशियली जसा इथे दिला होता सेम पेपर मला, मी जर तुम्हाला रिटर्न मागितला की बाबा तुम्ही पेंटिंग वगैरे केलं, सगळं झालं, आता मी म्हणलं की आता मला माझा पेपर परत पाहिजे, तर देऊ शकता का? नाही. कितीही काही केलं, ठीक आहे, काही म्हणतात सर आम्ही ते कलर रिमूव्हल वगैरे आणू, काही आणा, बट ऍट द टू गेट दॅट सेम पेपर अगेन, राईट? तो काही सेम पेपर आपल्याला परत मिळणार नाहीये. सो पेपरचं एकदा पेंटिंग झालं की त्या पेंटिंगचा परत पेपर मिळवणं पॉसिबल नाही. काहीतरी करू आपण, ब्लँक व्हाईट पेपर बनेल, बट देन दॅट वोंट बी दॅट सेम पेपर. तो वेगळाच पेपर असेल परत. ठीक आहे, सो हे काय झालं रे इथे की यू स्टार्टेड विथ समथिंग ए, यू गॉट बी, but from that B you cannot get A. ठीक आहे. सो ही एक अशी जर प्रोसिजर असेल तर अशा टाईपच्या प्रोसिजरला आपण म्हणतो इरिव्हर्सिबल. करेक्ट. दिस इज युअर इरिव्हर्सिबल प्रोसिजर. Whereas now we will start with some different procedure. मी काय केलं माहितीये का, मी तुम्हाला एक वॉटर दिलं, मे बी 100 ml ऑफ वॉटर दिलं आणि ते मे बी असेल नॉर्मल टेम्परेचरला, रूम टेम्परेचरला आहे. सो मी काय म्हणलं की जस्ट गिव्ह मी आईस, आय वॉन्ट आईस. तर तुम्ही काय कराल? व्हॉट विल यू डू? कूल. त्याला मस्त आहे की फ्रीज मध्ये जाऊन ठेवा, फ्रीजर मध्ये ठेवणार, फ्रीजर मधून यू विल गेट द आईस. ओके, आता गुड, आय गॉट माय आईस. सेकंड प्रोसिजर मध्ये आय टूक आईस, ते सेम आईस घेतला आणि आता मी तुम्हाला सांगितलं लेट्स से मला आता आईस नकोय, मला माझं वॉटर परत पाहिजे, तर तुम्ही काय करणार? मग हीट. जस्ट हीट इट. त्याला हीट करू आपण, और हीट नाही केलं तरी रूम टेम्परेचरला ठेवलं तरी ते वर्कआउट होईल आणि वी विल गेट अवर वॉटर बॅक, राईट?
Yes or no? So we are getting our water back. So we are starting with liquid. So ice बनते, and then that ice can again give us liquid, or say different way मध्ये A काहीतरी आहे, from that A we are converting B, and also that B is giving us A. So ही जी झाली ना प्रोसिजर, ही जी झाली, ह्या प्रोसिजरला काय म्हणतो आपण, दिस इज माय रिव्हर्सिबल प्रोसिजर. दिस इज माय रिव्हर्सिबल प्रोसिजर. ही होती इरिव्हर्सिबल, ही आहे माझी रिव्हर्सिबल प्रोसिजर. अँड नाव हिअर ऑनवर्ड्स आपण जे काही बोलणार आहे, वी आर गोइंग टू टॉक अबाउट रिव्हर्सिबल प्रोसिजर अँड नॉट इरिव्हर्सिबल प्रोसिजर. वी आर नॉट इंटरेस्टेड इन प्रोसिजर वेअर वी कॅन नॉट गेट बॅक द इनिशियल एंटिटी. जी काही इनिशियल क्वांटिटी होती आपली, जे काही असेल, जे काही इनिशियली घेतलं होतं ते जर आपल्याला परत नसेल मिळत, देन वी आर नॉट इंटरेस्टेड. राईट नाव वी आर नॉट इंटरेस्टेड. व्हॉट वी आर इंटरेस्टेड इन, we are converting something to something, and then again we are converting that back to the initial thing. ओके, जसं की A आहे आपल्याकडे, सो A चं मी B मध्ये कन्वर्जन केलं, ऍट द सेम टाइम B इज गेटिंग कन्वर्टेड टू A. बघा मी काहीतरी वेगळ्या टाईपचा ऍरो ड्रॉ करतोय इथे. आय एम ड्रॉइंग सच टाईप ऑफ ऍरो. हा असा काहीतरी ड्रॉ करतोय. ओके, सो हा जो आहे ना, हा ऍरो, हा इंडिकेट करतो की बाबा इरिव्हर्सिबल प्रोसिजर आहे. This is my irreversible procedure, whereas this arrow shows that this procedure is reversible. And when I say reversible, what that reversible indicate, that you can reverse the procedure. Reverse करू शकता, उलटी फिरवू शकता, यू टर्न मारू शकता त्याचा, की A चा B केला तर any time that B can convert to A. Okay, so what we are saying, we are talking about reversible procedure, and whenever you have reversible procedure, तर that reversible procedure का end result is equilibrium. ओके, सो जी काही रिव्हर्सिबल प्रोसिजर आहे ना तुमची, त्या रिव्हर्सिबल प्रोसिजरचा जो काही एंड रिझल्ट असणार आहे, दॅट एंड रिझल्ट विल ऑलवेज बी अ इक्विलिब्रियम. अँड आता इक्विलिब्रियम आहे ना, तर इक्विलिब्रियम पण खूप सारे प्रकारचे असतात. इक्विलिब्रियम असतो एक स्टॅटिक, मेनली जर बघितला तर एक असतो स्टॅटिक आणि एक असतो डायनॅमिक. स्टॅटिक काय असतो की यू स्टार्ट विथ समथिंग, ठीक आहे, मे बी 100 चॉकलेट्सने चालू केलंय, समजू आपण 100 चॉकलेट्सने चालू केलंय बॉईजकडे आहेत, ठीक आहे, आणि गर्ल्सकडे आहेत 0 चॉकलेट्स असं समजू आपण. सो युअर एंड रिझल्ट कॅन बी की काही बॉईजने गर्ल्सना चॉकलेट दिले टू इम्प्रेस देम ऑर वॉट एव्हर. सो एंड रिझल्ट मे बी असा असेल की बॉईजकडे आहेत 60 चॉकलेट्स, गर्ल्सकडे आहेत 40 चॉकलेट्स. दॅट विल बी द एंड रिझल्ट, की देर इज नो चेंज नाव. आता कोणी गिव्ह अँड टेक करत नाहीये की बॉईज गर्ल्सना देणार आहेत, गर्ल्स बॉईजना देणार आहेत, काही करत नाहीये. एंड रिझल्ट आलेला आहे, देर इज नो चेंज, देर इज नो फर्दर चेंज. ठीक आहे, सो ते असतो स्टॅटिक इक्विलिब्रियम, की इथे काही चेंज होत नाहीये, आता कोणी कोणाला देणार नाहीये. व्हेअरएज सेकंड टाईप असतो डायनॅमिक इक्विलिब्रियम, की जिथे आपण 100 चॉकलेट्सनेच चालू केलं, एंड रिझल्टला पण आपण ह्याच झाला आलो, 60 चॉकलेट्स बॉईजकडे, 40 चॉकलेट्स गर्ल्सकडे. पण हा रिझल्ट कसा आला की ऍट फायनल स्टेज देर आर 10 बॉईज हु आर गिव्हिंग चॉकलेट्स टू गर्ल्स, and at the same time there are 10 girls who are giving chocolate to boys. की हे कंटिन्युअसली चालूच राहणार आहे, ही प्रोसेस जी आहे ना, ही कंटिन्युअसली चालूच आहे. आणि इफ दॅट प्रोसेस कंटिन्यूज, देन ते जे काही आहे दॅट इज माय डायनॅमिक इक्विलिब्रियम. समजतोय का दोन वर्ड्स मधला डिफरन्स? खूप सारे सायंटिफिक वर्ड्स आपण युज करतोय, रिव्हर्सिबल, इरिव्हर्सिबल, इक्विलिब्रियम, स्टॅटिक, डायनॅमिक, खूप सारे वर्ड्स आहेत, बट मिनिंग समजतोय काय काय सांगितलं ते आतापर्यंत? येस ऑर नो? इज इट क्लिअर? येस सर. येस. ओके, सो एकदा क्विकली रिवाइज करू आपण. इरिव्हर्सिबल, व्हेन आय से इरिव्हर्सिबल, व्हॉट डज दॅट मीन? इरिव्हर्सिबल, येस एनीवन? बघा तुम्ही तुमच्या लँग्वेज मध्ये सांगा, काही बॅरियर नाहीये, म्हणजे बॅरियर म्हणजे थोडंसं बॅरियर आहे, यू कॅन आन्सर इन मराठी, हिंदी आणि इंग्लिश, तेवढ्या याच्यामध्ये आन्सर करू शकता. ओके, अथर्वचा, येस
सर एखादी गोष्ट परत त्याच्या ओरिजिनल फॉर्म मध्ये नाही येऊ शकत इरिव्हर्सिबल. येस. सो असंही म्हणू शकतो आपण, एखादी गोष्ट गुड नाईस वन होतं ही डेफिनेशन की ओरिजिनल फॉर्म मध्ये येऊ नाही शकत आहे. ऑर एल्स सेकंड वे म्हणू शकतो की एनी प्रोसिजर दॅट यू कॅन नॉट रिव्हर्स. राईट. तुम्ही डेफिनेशन लिहून पण घ्याल, थोड्याशा शॉर्ट मध्ये पाहिजेत आपल्याला, काही खूप डिटेल मध्ये नकोय. बट एनी प्रोसिजर दॅट यू कॅन नॉट रिव्हर्स इट्स कॉल्ड ॲज irreversible procedure. The wish is also answering that product cannot become reactant again. Reactant आहे आपल्याकडे, that is giving us product. That product cannot give back reactant. Okay. Or any procedure that you cannot reverse is irreversible. Whereas, what is reversible procedure? Reversible procedure. The process which can be reversed again. The process which can be reversed. Okay. The path that you can reverse is reversible procedure, and what we are saying, the end result of reversible procedure is equilibrium. That is our final result, की जिथे काहीतरी इक्वल होते, समथिंग इज गोइंग टू गेट इक्वल. आता काय इक्वल होणार आहे? अथर्व म्हणतोय की सर 50-50 ला रिव्हर्सिबल झालं पाहिजे ना, 100 चॉकलेट्सने चालू करताय तर तुम्ही 50-50 ला इक्वल आणणार. ओके, 50-50 ला इक्वल आणणार. तर बघा, मी आतापर्यंत म्हणलंय की काहीतरी इक्वल होणार आहे, समथिंग इज गोइंग टू बिकम इक्वल, बट ते काय एक्झॅक्टली ते नाही सांगितलं. ठीक आहे, काय ते नाही सांगितलंय. सो आत्तासाठी 50-50 हा इक्विलिब्रियम आहे का? तर असं नका समजू, तो काहीही असू शकतो. ओके, कॉन्सन्ट्रेशन इज नॉट द क्रायटेरिया राईट नाव. ओके, नाऊ त्यानंतर आपण काय सांगितलं की येस, रिव्हर्सिबलचा एंड रिझल्ट इक्विलिब्रियम आहे. आता हे जे इक्विलिब्रियम आहे ते दोन टाईपचं आहे, एक आहे स्टॅटिक, एक आहे डायनॅमिक. तुम्ही म्हणा सर दोन्हीमध्ये सेम एक्झाम्पल घेतलेत, दोन्हीचा एंड रिझल्ट पण सेम दाखवलात, आणि तुम्ही कोणत्या बेसिसवर ते वेगवेगळं सांगताय आम्हाला? तर मी एकदा परत रिपीट करतो, स्टॅटिक, डायनॅमिक. व्हेन आय से स्टॅटिक इज अ स्टेबल वन, की देर इज नो चेंज, आता ते तसंच राहणार आहे. म्हणजे काय, इथे काय म्हटलं आपण की 60 चॉकलेट्स बॉईज कडे गेले. ठीक आहे, 60 चॉकलेट बॉईज कडे होते, 40 चॉकलेट्स गर्ल्स कडे होते. आता इथून आपण हा जो एंड रिझल्ट म्हणतोय ना असा, म्हणजे काय झाला की आता इथून देर वोंट बी एनी बॉय, असा कोणताच मुलगा नाहीये जो गर्लला चॉकलेट देणार आहे, और देर इज नो एनी गर्ल हु इज गोइंग टू गिव्ह चॉकलेट टू बॉय. ठीक आहे. सो आता काय माहितीये का, बॉयज टू गर्ल्स और गर्ल्स टू बॉयज एक्सचेंज होणार नाहीये, देर वोंट बी एनी एक्सचेंज. ठीक आहे, एक्सचेंज होणार नाहीये. सो ही केस आहे ना, ही झाली माझी स्टॅटिक, की आता चेंजच नाहीये, देर इज नो चेंज. बट इथे काय म्हणतोय रे आपण, इथे काय म्हणतोय, व्हेन आय से डायनॅमिक, फायनल रिझल्ट हाच आलाय, 60 चॉकलेट बॉईज कडे, 40 चॉकलेट गर्ल्स कडे, बट स्टील देर आर 10 बॉईज who are giving chocolate to girls. There are 10 girls who are giving chocolate to boys. आता ह्या केसमध्ये बघा, 10 मुलं आहेत ज्यांनी गर्ल्सना चॉकलेट दिलेत, सो बॉईजचे चॉकलेट किती झाले रे? 60 होते, सो ते किती झाले पाहिजेत आता? जर 10 मुलांनी चॉकलेट देऊन टाकले तर अरे वी हॅव 60 चॉकलेट आणि 60 मधले आपण 10 देऊन टाकतोय, तर किती राहणार पाहिजे, किती राहिले पाहिजे? 50. राईट, 60 मधून 10 चाललेत, सो 50 राहणार आहेत. बट ऍट द सेम टाइम काय होतंय, ऍट द सेम टाइम देर आर 10 गर्ल्स हु आर गिव्हिंग चॉकलेट टू बॉईज, राईट. सो काय होणार आहे, ह्या 50 मध्ये 10 ऍड पण होणार आहेत, 10 ऍड पण होणार. सो फायनल रिझल्ट काय आला? 60 आला. ऑल्सो विथ गर्ल्सचं काय होतंय, 10 चॉकलेट्स मिळत आहेत बॉईज कडून, 10 चॉकलेट मिळत आहेत, तर झाले 50. बट ऍट द सेम टाइम देर आर 10 गर्ल्स हु आर गिव्हिंग अवे द चॉकलेट, सो ते काय होतात, अगेन 40 होतात. अगेन सेम राहिलं 60-40. अगेन काय होतंय रे ह्या सिच्युएशनला, की देर आर अगेन 10 बॉईज हु आर गोइंग टू गिव्ह चॉकलेट टू गर्ल्स, अँड देर आर 10 गर्ल्स हु आर गिव्हिंग चॉकलेट टू बॉईज. सो अगेन सेम कंटिन्युअसली ते रिपीट होतच राहणार आहे ऑल द टाइम. फायनल सिच्युएशन काय राहते, 60 चॉकलेट बॉईज कडे, 40 चॉकलेट गर्ल्स कडे, आणि हा एक्सचेंज चालूच आहे. एक्सचेंज काय आहे, तो एक्सचेंज चालूच आहे, राईट. सो देर इज सम चेंज, बट फायनल रिझल्ट इक्वलाइज होऊन जातोय.
काहीतरी कमी होत आहे, काहीतरी वाढतंय, इन्क्रीज आहे, डिक्रीज आहे, बट ते समाव एंड अप विथ सेम अमाउंट. सो देयर इज इक्विलिब्रियम, बट दॅट इक्विलिब्रियम इज डायनॅमिक इक्विलिब्रियम. देयर इज अ डायनॅमिक इक्विलिब्रियम की जिथे चेंज होतोय बट फायनल कॉन्सन्ट्रेशन सेम राहते. आर यू गेटिंग इट? डायनॅमिक अँड स्टॅटिक. ओके. सो नाव बघा, आता मी 2 प्रोसिजर सांगितल्या, इरिव्हर्सिबल आणि रिव्हर्सिबल, की ज्यापैकी वी आर नॉट टॉकिंग अबाउट इरिव्हर्सिबल, वी आर टॉकिंग अबाउट रिव्हर्सिबल प्रोसिजर. देन त्यानंतर म्हणलं की रिव्हर्सिबल प्रोसिजर मधचा एंड रिझल्ट जो आहे दॅट इज इक्विलिब्रियम. जो की 2 टाईपचा असेल. एक असेल स्टॅटिक की जिथे चेंज नाही होणार आहे, एक असेल डायनॅमिक की जिथे चेंज होणार आहे. मी तुम्हाला डिफरंट एक्झाम्पल देऊन पण सांगेन स्टॅटिक डायनॅमिक मधला फरक. ओके. सो ह्यापैकी वी आर गोइंग टू टॉक अबाउट डायनॅमिक अँड नॉट स्टॅटिक. से फॉर एक्झाम्पल मी स्टॅटिकचा अजून एक तुम्हाला एक्झाम्पल देऊन सांगतो. एक एक्झाम्पल घेऊ आपण. तुम्हालाच मी सांगतो की लेट से वी हॅव अ रॉड. आपल्याकडे एक रॉड आहे, ठीक आहे, ज्याला मी हीट केलाय 200 डिग्री सेल्सिअसला, आणि वी हॅव अ थर्मली इन्सुलेटेड वॉटर. थर्मली इन्सुलेटेड म्हणजे काय? सराउंडिंगशी देर इज नो एक्सचेंज, सराउंडिंगची एक्सचेंज नाहीये. सो असं एक वॉटर आहे 20 डिग्री सेल्सिअसचं वॉटर. सो हा मी जो रॉड आहे 200 डिग्री सेल्सिअसचा तो ह्या वॉटर मध्ये ऍड केला. काय एक्सपेक्ट करता रे तुम्ही? व्हॉट विल हॅपन? काय होईल? सर रॉडची हीट वॉटर मध्ये जाईल. रॉडची हीट वॉटर मध्ये जाईल. सो वॉटर 200 डिग्री सेल्सिअसला जाईल. इज इट सो? नो सर. नो सर. हो सर. दॅट इज नॉट गोइंग टू हॅपन. देन काय होईल? दोघांचे पण टेम्परेचर सेम होतील. रॉड दोघांचे आणि पाणी गरम होईल. हा सर, दोघांचे पण एका पॉइंटवर सेम होतील टेम्परेचर. येस. सो रॉड बेसिकली असा कमी कमी येत जाईल, 190, 180, 160 अँड सो ऑन. वॉटर पण काय होईल सेम टाइमला 30, 40 अँड सो ऑन असं इन्क्रीज होत जाईल. अँड दे विल रीच सम व्हॅल्यू एक्स. काहीतरी व्हॅल्यू येईल, ती माहित नाही आपल्याला काय येणार आहे, आणि वी आर ऑल्सो नॉट इंटरेस्टेड, बट एक येईल व्हॅल्यू. से फॉर एक्झाम्पल ह्या केसमध्ये मे बी 90 डिग्री सेल्सिअस असं समजू आपण. सो वी विल रीच दॅट व्हॅल्यू 90 डिग्री सेल्सिअस, वेअर अवर वॉटर विल बी ऑल्सो ऍट 90 डिग्री सेल्सिअस, आणि रॉड पण काय आहे 90 डिग्री सेल्सिअसला आहे. सो आता ह्याच्या पुढे काही एक्सचेंज होणार आहे का रे? इथे हीटचा काही एक्सचेंज होणार आहे का? नाही. राईट. सो हे काय झालं माझं? दिस इज माय स्टॅटिक इक्विलिब्रियम. ही इक्विलिब्रियम इस्टॅब्लिश केलं त्यांनी. एक होता हाय टेम्परेचरला, एक होता लो टेम्परेचरला, अँड फायनली दे एंडेड अप विथ सम व्हॅल्यू. एक व्हॅल्यूवर आले की जिथे काही चेंज नाही होत आहे आता. सो चेंज नाही होत आहे, सो देर इज अ इक्विलिब्रियम. देर इज नो चेंज, सो दॅट इज इक्विलिब्रियम. अँड दॅट इज अ स्टॅटिक इक्विलिब्रियम, कॉज थांबलंय तिथे, कम्प्लिटली स्टॉप झाली आहे, प्रोसिजर स्टॉप झाली. ओके. व्हेअरएज इफ वी टेक अ डिफरंट एक्झाम्पल, से फॉर एक्झाम्पल वॉटर. यू स्टार्ट विथ वॉटर. अगेन ऑब्झर्वेशन आहे की वॉटर मध्ये इफ यू ऍड शुगर काय होतं रे? समजा तुम्ही घेतलं एक मे बी एक 1 ग्लास ऑफ वॉटर घेतला, आणि त्याच्यामध्ये मे बी एक 1 टेबल स्पून ऑफ शुगर टाकली. सो व्हॉट विल यू एक्सपिरियन्स? काय होईल? आणि जरा हे पण केलं, मिक्स पण करताय, तर शुगर डिझॉल्व्ह होईल. होईल. त्याच्यामध्ये अजून 1 स्पून टाकली तर अजून डिझॉल्व्ह होऊन जाईल. अजून 1 स्पून डिझॉल्व्ह होईल. होईल. अजून 1 स्पून डिझॉल्व्ह होईल. अजून 1 स्पून डिझॉल्व्ह होईल. अजून 1 स्पून. आता थोडा विचार करावा लागेल की नाऊ वी आर नॉट शुअर. पर्यंतच डिझॉल्व्ह करू शकतं. येस, सर्टन एक्सटेंट पर्यंत ती डिझॉल्व्ह होणार आहे. आफ्टर दॅट काय होतं, तर ती थांबते, डिझॉल्व्ह होणं थांबतं. सो बेसिकली वी रीच अ सर्टन व्हॅल्यू. अगेन मी एक तुम्हाला एक सायंटिफिक वर्ड ऍड करतो आता इथे, की त्याला म्हणतो आपण सॅच्युरेशन. समथिंग कॉल्ड एज सॅच्युरेशन. वी रीच अ सॅच्युरेशन पॉइंट ऑफ दॅट सॉल्युशन, की आफ्टर दॅट तुम्ही किती पण शुगर ऍड करा, ती डिझॉल्व्ह होणार नाहीये त्याच्यामध्ये. ठीक आहे, डिझॉल्व्ह होणार नाही. मे बी आपण असं समजू की इथपर्यंत ती डिझॉल्व्ह झाली.
इथपर्यंत ती डिझॉल्व्ह झाली आहे. आता हे जे ऍड करतोय आणि मग तुम्ही जे मिक्स करायला ट्राय करताय तर तेव्हा ती डिझॉल्व्ह होणार नाहीये. बट ऍक्च्युअल मध्ये जर तुम्ही नीट ऑब्झर्व केलं ना, आणि हे सायंटिस्टने ऑब्झर्व केलंय, हे आपण काही करत नाही, हे सायंटिस्टने ऑब्झर्व केलंय. तर व्हॉट दे ऑब्झर्व, ते काय ऑब्झर्व करतात की हे तुमचं वॉटर आहे, ठीक आहे, वॉटरमध्ये तुम्ही ही शुगर ऍड केली आहे, शुगर एक्स्ट्रा, आता सॅच्युरेशन पॉईंट नंतर जी काय ऍड केली आहे ना, तर ऍक्च्युअली व्हॉट दे एक्सपिरियन्स दॅट ही जी वॉटर मध्ये ऍड केलेली शुगर आहे ती डिझॉल्व्ह होते. बट ती कशी डिझॉल्व्ह होते, तर त्या वॉटरमध्ये जी ऑलरेडी डिझॉल्व्ह झालेली शुगर आहे, त्या वॉटरमध्ये लेट्स से ही ग्रीन वाली म्हणून आपण, ती डिझॉल्व्ह झालेली शुगर आहे, तर ती अनडिझॉल्व्ह स्टेटमध्ये जाते. जी डिझॉल्व्ह आहे ती अनडिझॉल्व्ह स्टेटमध्ये जाणार आहे, आणि जी अनडिझॉल्व्ह आहे ती डिझॉल्व्ह स्टेटमध्ये जाणार आहे. आणि ही प्रोसिजर कंटिन्युअसली चालूच राहते. आता हे तुम्हाला जर ऑब्झर्व करायचं असेल तर तुम्ही ट्राय करू शकता, बट मे बी थोडंसं डिफिकल्ट असेल. बट स्टील मे बी जर कोणाकडे काय म्हणतो आपण मॅग्निफाईंग ग्लास असेल, देन यू कॅन ट्राय. ते इझिली ऑब्झर्व होतं. तुम्ही जर बघाल ना तर यू विल ऑब्झर्व, एका सर्टन पर्टिक्युलर पॉइंटवर फोकस करायचं, तर एका मोमेंटला दॅट शुगर का दॅट क्यूब विल गेट डिझॉल्व, अँड द सेम टाइम देर विल बी अनदर क्यूब जो बाहेर येईल, त्या सॉल्युशन मधून बाहेर येतो. सो डिझॉल्व स्टेट मधली शुगर अनडिझॉल्व्ह होऊन जाते, अनडिझॉल्व्ह स्टेट मध्ये जाते, अनडिझॉल्व्ह स्टेट मधली शुगर डिझॉल्व्ह स्टेट मध्ये जाते. ओके, सो ह्यामुळे काय होतं रे, सो लेट से आपण असं समजू की 5 स्पून डिझॉल्व्ह झालेत, वी हॅव 1 स्पून अनडिझॉल्व्ह स्टेटमध्ये. सो हे कॉन्सन्ट्रेशन सेमच राहते, की 5 स्पून डिझॉल्व्ह आहेत, 1 स्पून अनडिझॉल्व्ह आहे. बट स्टील हा चेंज चालू आहे. सो हे अशा टाईपचं जे इक्विलिब्रियम आहे की जिथे वी हॅव धिस फिक्स कॉन्सन्ट्रेशन, वी हॅव धिस फिक्स अमाऊंट तर ही फिक्स आहे, बट स्टील चेंज होतोय. तर ते काय झालं माझं, दॅट इज माय डायनॅमिक इक्विलिब्रियम. इज इट क्लिअर टिल नाव जे काय म्हणलंय? समजतंय का? Are you getting it or not? Two things, static and dynamic. Is it clear? Yes. टॉटोमेरिझम पण डायनॅमिक असतं ना? येस, करेक्ट. टॉटोमेरिझम ऑर्गॅनिक ज्यांचं झालंय त्यांनी टॉटोमेरिझम हा प्रकार बघितला असेल, काहीतरी असतो, एक्झिस्ट करतो. त्याला कीटोन, इनॉल, टॉटोमेरिझम बघितलं असेल की इनॉल मध्ये अल्डिहाइड साठी बघितलं असेल. ओके, और डबल बॉन्ड अल्कोहोल मध्ये पण बघितलं असेल मे बी काहींनी, की सी डबल बॉन्ड ओ बनवतो आणि सेकंड केस मध्ये सी ओ एच बनवतो. येस सर. येस. सो हे खूप सारे टॉटोमेरिझमचे खूप सारे प्रकार आहेत. सो त्यामध्ये इफ एनीवन हॅज ऑब्झर्व की हा जो चेंज असतो ना, हा कंटिन्युअसली चालूच असतो, की हायड्रोजन एकदा ऑक्सिजनला बाइंड होईल, एकदा कार्बनला बाउंड होईल. सो ही जी प्रोसिजर आहे दॅट टॉटोमेरिझम, दॅट इज अगेन द डायनॅमिक इक्विलिब्रियम, की व्हेअर चेंज तर चालूच आहे, चेंज होतोच आहे, बट जर इफ यू ऑब्झर्व द कॉन्सन्ट्रेशन ऑफ धिस स्पेसिस अँड धिस स्पेसिस, दॅट इज गोइंग टू रिमेन सेम. It is not changing. Then that is the equilibrium. Since there is final concentration मध्ये there is no change, so equilibrium आहे आणि कंटिन्युअस होतंय, ते प्रोसेस चालूच आहे, सो ते डायनॅमिक आहे. ओके, बघा आतापर्यंत आपण ज्या काही गोष्टी बघितल्या, नाउ वी विल प्रोसीड विथ धिस थिंग दॅट वी आर टॉकिंग अबाउट रिव्हर्सिबल प्रोसेस. इन रिव्हर्सिबल प्रोसेस वी आर टॉकिंग अबाउट डायनॅमिक इक्विलिब्रियम. ओके, आता हे जे चेंजेस आहेत ते पहिले तर फिजिकल आहेत, फिजिकल प्रोसेसमध्ये असतात. की फिजिकल प्रोसेसमध्ये जसं मी ती बॉटल सांगितली, की बॉटलमध्ये यू विल ऑब्झर्व सम वॉटर ड्रॉप्स. ते तुम्ही ट्राय करा, ज्यांनी नसते ऑब्झर्व केले नक्कीच ट्राय करा. जस्ट टेक अ बॉटल, हाफ फिल करा. एक नॉर्मल म्हणजे कोणती माहितीये का, ती बिस्लरीच्या वगैरे बॉटल असतात ना, बाहेरून पाणी विकत घेतो त्यावाल्या बॉटल घ्या, त्याच्यामध्ये पटकन ऑब्झर्व होतं. आणि कारण जर तुम्ही नॉर्मल चांगली तुमची वॉटर बॉटल घेतलीत, जरा ज्याचं प्लास्टिकची साईज जाड असते, तर मग त्या केसमध्ये यू हॅव टू वेट फॉर मे बी 1 वीक और 2 वीक. सो एक नॉर्मल साधीशी बॉटल घ्या,
एकदम पातळ प्लास्टिक वाली, आणि जस्ट कीप इट समवेअर. यू विल ऑब्झर्व की आफ्टर सम टाइम यू विल ऑब्झर्व दोज ड्रॉप्स. तर आता हे कशामुळे होतं, तर नॅचरली ज्या काही प्रोसेस ऑकर होतात, नॅचरली ज्या काही प्रोसेस होतात त्याच्यामध्ये जनरली हे जे काही सॉलिड असतं, लिक्विड असतं, गॅस असतं, दे इस्टॅब्लिश सम काइंड ऑफ इक्विलिब्रियम बिटवीन देम. ते काय करतात, त्यांच्यामध्ये काहीतरी प्रमाणात इक्विलिब्रियम इस्टॅब्लिश करतात. की एखादी स्पेसिस यू स्टार्ट विथ मे बी लिक्विड घेतलंय ना, तर मग त्याचं कन्व्हर्जन काही टाइम नंतर गॅसमध्ये होतं. से फॉर एक्झाम्पल वॉटर आहे, तर दॅट विल कन्वर्ट इन टू वॉटर व्हेपर. Okay, at the same time that water vapor will convert into water as well. Gas will convert into liquid as well. So if you ever observe such kind of changes, there is only change in state. हे काय सॉलिड लिक्विड गॅस काय आपण ऑलरेडी बघितलंय, दॅट इज लाईक मॅटरला आपण फिजिकली क्लासिफाय करण्याचा वे आहे. और दीज आर नथिंग बट जस्ट स्टेट्स ऑफ मॅटर झालेला आहे ऑलरेडी सगळ्यांचा, त्यामुळे आयडिया असेलच त्याबद्दल की दिस इज जस्ट अ स्टेट, की त्याच्यामध्ये सॉलिड लिक्विड गॅस आहे. एखादा मॅटर घेतला तर दॅट विल एक्झिस्ट इन एनी ऑफ दिस फॉर्म. ओके, सो तो मॅटर जो आहे दॅट इस्टॅब्लिश सम काइंड ऑफ इक्विलिब्रियम वेअर देर इज ओनली चेंज इन स्टेट. कंपोजिशन मध्ये चेंज होतोय का काही, तर नाही. देर इज नो चेंज इन कंपोजिशन, देर इज ओनली चेंज इन स्टेट. की लिक्विड आहे, मे बी आईस घेतला, आईस, तर दॅट आईस टर्न्स इन टू वॉटर. ठीक आहे, लिक्विड वॉटर. At the same time that liquid water can turn into ice. Now this liquid water can turn into gas, water vapor. That water vapor can turn back into liquid, or even this ice can turn back into water vapor can turn back into ice. So हे जे आहे की जिथे there is some change in state, तर तशा टाईपच्या इक्विलिब्रियमला आपण काय म्हणतो, we call it as a physical equilibrium. जे की तुमच्या बुकच्या स्टार्टिंगला दिलेला आहे, बट ज्याच्यावरून क्वेश्चन्स वगैरे काही बनत नाहीत. ठीक आहे, आणि तो असा पार्ट आहे जो तुम्ही नुसता रीड केलास तरी समजून जाईल. त्यामुळे वी आर नॉट गोइंग टू फोकस ऑन दॅट पार्ट. वी आर गोइंग टू फोकस ऑन द मेन पार्ट विच स्टार्ट विथ केमिकल इक्विलिब्रियम. ओके, आता केमिकल इक्विलिब्रियम मध्ये आपण स्टार्ट करतोय, काहीतरी म्हणतोय. सो बेसिकली यू स्टार्ट विथ सम सबस्टन्स ए. So generally what happens की you start with A आणि B असे काहीतरी दोन सबस्टन्स घेतलेत. तर with time, maybe if they are reacting with each other, you will get with time you will get some substance C. Okay, substance C. आता ह्याचा एंड कधी होणार आहे, ह्या रिएक्शनचा एंड कधी येणार आहे? एनीवन? You have this reaction की you are starting with A and B and you are getting C. असं केमिकल रिएक्शन एखादी केली, मे बी जर प्रॅक्टिकल वगैरे केले असतील थोडेफार, तर असंच काहीतरी सबस्टन्स घेतलाय तुम्ही आणि तुम्हाला काहीतरी मिळतोय प्रोडक्ट. तर मग ह्याचा एंड रिझल्ट काय असेल रे, और एंड कधी होईल, ह्या रिएक्शनचा एंड कधी होईल? जेव्हा ए आणि बी कम्प्लिटली डिझॉल्व्ह होतील, कम्प्लिटली रिॲक्ट होऊन जातील, संपून जातील ए आणि बी, और ए आणि बी पैकी कोणीतरी एक, ऍटलिस्ट वन ऑफ देम कम्प्लिटली संपून जातोय, रिएक्शन क्लास मधून संपतोय. सो त्या केसमध्ये दॅट विल बी अवर एंड रिझल्ट. बट आता हे जे काही म्हणतोय आपण की बाबा ए संपला किंवा बी संपला तर रिएक्शन एंड झाली, तर हे प्रत्येक रिएक्शन मध्ये ऑब्झर्व होत नाही, प्रत्येक रिएक्शनला होत नाही. से फॉर एक्झाम्पल अमोनियाचं प्रिपरेशन करतोय, प्रत्येकाला अमोनिया माहितीच असेल. ठीक आहे, सो अमोनिया कसा बनवतो रे आपण? NH3 कुठून बनतो? हा आता खूप कॉमन रिएक्शन आहे, माहित झाली असेल. That we start with nitrogen gas, then we take hydrogen gas, and then we know कि one N2 will react with 3H2 to give us twice of NH3. अशी रिएक्शन बघितली असेल स्टॉइशियोमेट्री मध्ये वगैरे, कुठे ना कुठे आली असणार आहे ही रिएक्शन. ओके, सो ह्या रिएक्शन मध्ये व्हॉट वी आर एक्सपेक्टिंग की बाबा इनिशियली मी चालू केलंय से फॉर एक्झाम्पल 10 ml of N2, then maybe 40 ml of H2. तर what we expect, काय एंड रिझल्ट एक्सपेक्ट करतो? अकॉर्डिंग टू धिस लॉजिक जे आपण ABC ला लावलं होतं, सेम लॉजिक जर मी इथे अप्लाय केलं तर व्हॉट आय विल एक्सपेक्ट? येस, व्हॉट आय विल एक्सपेक्ट?
एनीवन? काय एक्सपेक्ट करू रे? काहीच नाही एक्सपेक्ट करणार आहे का? नाही सर, काही एक्सपेक्ट करायचंच नाही आम्हाला. वी डोंट एक्सपेक्ट एनिथिंग. नो एक्सपेक्टेशन इज की टू हॅपीनेस, असं काही घेऊन बसलात का तुम्ही? तर नाही, तसं नाही घेऊन बसायचं. वी हॅव टू एक्सपेक्ट समथिंग. आपले रिएक्टंट आहेत, आपले केमिकल्स आहेत, सो वी शुड एक्सपेक्ट समथिंग फ्रॉम देम. आता काय एक्सपेक्ट करणार त्यांच्याकडून? If you are starting with 10 ml of N2 and 40 ml of H2, then अरे केलंय ना स्टॉइशियोमेट्री मध्ये, असंच काहीतरी केलं होतं. सर लिमिटिंग रिएजंट होईल ना एक? हा, लिमिटिंग. येस, करेक्ट, गुड. तसंच काहीतरी. मग काय होणार आहे याच्यामध्ये? बघा, गॅसेस आहेत, व्हॉल्यूम आहेत, सो व्हॉल्यूम इज प्रपोर्शनल टू नंबर ऑफ मोल्स वगैरे. त्यानुसार डिरेक्टली रिएक्शन जर घेतली आपण तर काय एक्सपेक्ट करू? सर इथं नायट्रोजन लिमिटिंग रिएजंट असेल आणि 10 ml ऑफ H2 रिएक्टेड राहील. येस, गुड. सो बेसिकली काय एक्सपेक्ट काय करतो की 10 ml हा रिॲक्ट झाला पाहिजे N2. सो फायनली वी शुड हॅव 0 ml ऑफ N2. ऍट द सेम टाइम 30 ml रिॲक्ट झाला पाहिजे इथला H2, राईट? सो वी शुड हॅव 10 ml ऑफ H2 अँड हिअर इनिशियली हा 0 ml होता. सो ह्याच्यामध्ये काय होणार आहे? 20 ml ची ऍडिशन होणार आहे. सो आपल्याकडे फायनली हा 20 ml ऑफ NH3 मिळेल. असंच काहीतरी एक्सपेक्ट करू की नाही रे? की हा कम्प्लिटली संपून जातोय. दॅट इज अवर फायनल रिझल्ट. बट आता आपण मरेपर्यंत वाट बघायची जरी ठरवलं ना, की आज मी रिएक्शन चालू केली एवढ्या ह्याने, आणि मी म्हणलं की नाही, आता जोपर्यंत N2 संपत नाही ना तोपर्यंत मी उठतच नाही, फुल बसून राहतोय. तर मग आपले जे आधीचे साधू बाबा वगैरे होते ना, त्यांना कशी ते काहीतरी वायवी वगैरे लागायचे, तसं होऊन जाईल. किती पण वेळ वाट बघा, बट यू वॉन्ट रीच दिस सिच्युएशन. काहीही झालं तरी यू आर नॉट गोइंग टू रीच ऍट दिस सिच्युएशन, बट यू विल रीच समवेअर इन बिटवीन. Maybe let's say you have 5 ml of N2, maybe you have 20 ml of H2, 10 ml of NH3. You will reach this such stage. अशी काहीतरी, आय एम नॉट सेइंग की एक्झॅक्टली दिस, आय एम जस्ट टेकिंग रॅन्डमली काहीतरी नंबर्स घेतोय. So you will reach some situation ki where you have N2, H2 and NH3 which are not changing. ते चेंजेस होत नाहीयेत. सो समजा मी असं ठरवलं ना की प्लॉट करू, लेट्स जस्ट प्लॉट द ग्राफ. काय ठरवलं मी की लेट्स जस्ट प्लॉट द ग्राफ प्लॉट करू आपण यांचा. कॉन्सन्ट्रेशन वर्सेस टाइमचा, असा कॉन्सन्ट्रेशन वर्सेस कसला म्हणतो आपण, टाइमचा जर मी ग्राफ ठरवला ना, तर व्हॉट आय ऑब्झर्व की आपण काहीतरी इनिशियली चालू केलंय 40 ml ने. सो वी स्टार्ट विथ सम व्हॅल्यू ऑफ H2 जी की डिक्रीज होऊ लागते. रिएक्टंट आहे, डिक्रीज होणार आहे, आणि इट विल रीच सम व्हॅल्यू की ज्याच्यानंतर इट इज नॉट चेंजिंग. मे बी यू आर स्टार्टिंग विथ सम अमाऊंट ऑफ डायनायट्रोजन और नायट्रोजन. तो पण काय होतोय, विथ टाइम तो डिक्रीज होतोय कारण रिएक्टंट आहे, डिक्रीज होतोय. बट विथ टाइम व्हॉट वी ऑब्झर्व की नाउ इट इज नॉट चेंजिंग. अँड सेम ऍप्लिकेबल टू युअर NH3 एज वेल, की जो स्टार्टिंगला increase होतोय and then it is reaching a some stage where it is not changing. This is your NH3, this is your N2 and this is your H2. हे काय मी प्लॉट करतोय की कॉन्सन्ट्रेशन वर्सेस टाइम. इफ आय डिसाइड टू प्लॉट दिस, व्हॉट वी ऑब्झर्व की किती पण वेळ वाट बघा, हे चेंजेस नाही होते. आणि हे जे आहे ना की हे जे कॉन्स्टंट आहे, कॉन्सन्ट्रेशन चेंज नाहीये, तो तिघांचाही ऍट द सेम टाइम ऑब्झर्व होतो की तिघही ऍट द सेम टाइम हा शो करतात. हे जो चेंज जो काही म्हणतोय ना आपण, तो हा तिघही ऍट अ टाइम शो करतात की त्याच्यानंतर आफ्टर दॅट पर्टिक्युलर टाइम त्या तिघांचंही कॉन्सन्ट्रेशन, जे कोणी रिएक्टंट प्रोडक्ट आहेत त्या सर्वांचं कॉन्सन्ट्रेशन कॉन्स्टंट होऊन जातं. अँड दॅट पर्टिक्युलर पॉइंट इज टर्म ॲज इक्विलिब्रियम. where there is no change in concentration of reactant
or product. A stage of reaction where there is no change in concentration of reactant and product. Reaction where there is no change in concentration of reactant or product is termed as equilibrium. Okay, this is our equilibrium position in chemical reaction. ओके, आता ह्याच्यामध्ये आपण अजून काहीतरी जास्त शिकायचंय. से हा तर ग्राफ पाहिजे आपल्याला, सो मी थोडं झूम आउट करून घेतो. ओके, सो नाउ व्हॉट वी नो फ्रॉम अर्लियर स्टडी, और मे बी तुम्हाला ते झालं नाहीये कन्सिडरिंग त्या झालंय असं, तर देर इज समथिंग कॉल्ड एज लॉ ऑफ मास ऍक्शन. एक नवीन लॉ शिकणार आहे आपण. वी आर गोइंग टू टॉक अबाउट अ लॉ, इज लॉ ऑफ मास ऍक्शन. अगर आज फर्स्ट डे आहे त्यामुळे you shouldn't be expecting any kind of problem solving. आज आयडियाज देणार आहे तुम्हाला, उद्यापासूनच प्रॉब्लेम सॉल्विंग असेल प्रॉपर जे काही आहे ते. सो लॉ ऑफ मास ऍक्शन, लेट्स टॉक अबाउट लॉ ऑफ मास ऍक्शन. वेल, यू हॅव द वर्ड्स, जस्ट डिवाइड दोज वर्ड्स. लॉ आहे म्हणजे काय, देर इज सम रूल. फिजिकल केमिस्ट्री शिकतोय की नाही, सो विदाउट लॉज विदाउट रूल्स काही होत नाही. सो देर इज सम रूल. आता काय काय वर्ड्स आहेत. लॉ ऑफ मास ऍक्शन. व्हॉट इज मास, व्हॉट यू अंडरस्टँड बाय मास. वर्ड मास झालाय का ह्याच्या आधी तुम्हाला वर्ड हा, की मास. येस सर, मूवी बघितला होता तर नाही, असं काही नाहीये. मास म्हणजे काहीतरी वेगळं असतं. काय असतं ते. येस, एनीवन नोज दॅट वर्ड. Matter contained in an object. मॅटर कंटेन ऑफ दॅट ऑब्जेक्ट. व्हेरी गुड. येस, मॅटर कंटेंट. ओके, नाउ व्हॉट यू अंडरस्टँड बाय वर्ड ऍक्शन. इंग्लिश मध्ये झालं असेल ना, कुठेतरी ऍक्शन नावाचा वर्ड आला असणार आहे. सो व्हॉट यू अंडरस्टँड बाय दॅट वर्ड ऍक्शन. येस, ऍक्शन. व्हॉट यू अंडरस्टँड बाय वर्ड ऍक्शन. काय अर्थ आहे त्याचा, ऍक्शन म्हणजे काय. अथर्व, कोणता पॉइंट समजला नाही मला, एकदा सांग परत. बघा रे, कोणताही पॉईंट लक्षात नाही आला ना, मला माईक ऑन करून प्रिफर करा की माईक ऑन करून सांगताय. कारण काय होतं, मी चॅट बॉक्स कायम ऑन नसतो, तो समोर नसतो माझ्या, सो माझं बघणं होत नाही आणि मग मी मिस आउट करून जातो गोष्टी. सर तो N2 plus 3H2 वाला. ओके, हा पॉइंट नाही लक्षात आला. हे N2 plus 3H2. ओके, सो हे लक्षात नाही आलं का, हे 10, 40. मग हा एक आन्सर पण मी बघतो की इथे 50 आन्सर केलंय. तर वेल, दिस वॉज फ्रॉम स्टॉइशियोमेट्री कन्सेप्ट. स्टॉइशियोमेट्री आय गेस तुम्हाला ते झालंय. आम्हाला लिमिटिंग रिएजन नाही झालं. नाही झालं. Yes sir, limiting डिटेल मध्ये reason झालं. सांगितलं. ओके, बरोबर डिटेल मध्ये नव्हतं आलं. ओके, हे बघा, आता तुम्ही स्टॉइशियोमेट्री मध्ये जे शिकलात ना तेच आहे. लिमिटिंग रिएजंट मध्ये काय असतं माहितीये का एक्स्ट्रा, की तुम्हाला आतापर्यंत असं झालं असेल ना, की लेट से असं चालू केलं की 1A + 2B गिव्स C. तर मग तुम्हाला सांगितलं असेल की लेट से A चे 10 ml आहेत, B चे 20 ml आहेत, तर C चे किती बनतील ते सांगा. तर मग तुम्ही सांगू शकता का ह्या केसमध्ये. येस, बघा तिन्ही गॅस मध्ये आहेत. तर मग तुम्ही ह्या सिच्युएशनला मला सांगू शकता का आन्सर, की काय येईल, सी चे किती ml बनणार आहेत. 10. सर गायलोसाठी सर 10 येईल. गॅस हा, गॅसमध्ये. और लेट से बघा, मी हे पण कॅन्सल आउट करतो. ठीक आहे, हे पण कॅन्सल करतो. जस्ट नॉर्मल बोलू आपण. 10 मोल आहेत. वी हॅव 10 मोल ऑफ A, 20 मोल ऑफ B. देन how many moles of C will be formed from this? 10. 10 मोल. ओके, हे सगळ्यांना येते 10 मोल बनणार आहेत. येस और नो. येस. ओके, सो आता इथे काय झालं रे, इथे बघा ह्याचे 10 मोल रिएक्ट झाले, ह्याचे पण 20 मोल रिएक्ट झाले. सो इथे 0 मोल शिल्लक राहिले, इथे 0 मोल शिल्लक राहिले. ओके, सो बेसिकली तुम्ही जे घेतलेत ना रिएक्टंट, ते असे घेतलेत की दोन्ही कन्झ्युम होऊन जातात.
both of them are getting consumed. But in case instead of this 20, if I take 50 mole, तर तुम्ही मला सांगू शकता का इथला आन्सर चेंज होईल की सेम राहील? इज दिस आन्सर गोइंग टू चेंज? बघा ह्या 20च्या ऐवजी मी 50 घेतले, तर हे आन्सर चेंज होणार आहे का? येस. काय हे मी तुम्हाला काल असाइनमेंट दिली होती ना, तर ती त्याच्यामध्ये ही पण दिली होती का? सम बेसिक कन्सेप्ट ऑफ केमिस्ट्रीची पण दिली होती का? हो सर. येस सर. सो तुम्ही काय गो थ्रू केलं का कोणत्या असाइनमेंट मधून एखाद दुसऱ्या? सर स्टेट्स ऑफ मॅटर वाले केलं. ओके. सो कन्सिडरिंग दिस, आता मला असं वाटतं की स्टेट्स ऑफ मॅटर तुम्ही नंतर करा. जस्ट गो थ्रू दॅट सम मी बेसिक. पहिल्यावर केलं कशावर? सम बेसिक कन्सेप्ट केलं. ओके. सो प्रत्येकाने हेच करा, सम बेसिक कन्सेप्ट ऑफ केमिस्ट्रीच करा. ओके, जस्ट गो थ्रू दॅट की बघा म्हणजे एक्झॅक्टली, आणि मला एकदा सांगा की तुमचे जे क्वेश्चन झालेत ना, तर मग ते कोणत्या लेवलचे झालेत, की ते जे काही त्या पर्टिक्युलर क्वेश्चन्स आहेत त्या लेवलचे झालेत क्वेश्चन्स की नाही झालेत. आणि कसंही चालेल, झाले असतील तरी गुड, नसतील झाले तरी काही प्रॉब्लेम नाही. फक्त जे काही झालंय ते मला समजू दे, कारण आपलं आहे ना थोडेफार मे बी हा वीक आपला जाणार आहे की एक असतं ना फ्रिक्वेन्सी मॅच करायची. तुम्हाला पण तुमची फ्रिक्वेन्सी टीचर बरोबर मॅच करायची असते, ऍट द सेम टाइम टीचरला पण मॅच करायची असते. सो हा वीक आपला तसा जाणार आहे की त्यावर आपल्याला डिसाईड करायचं की टेस्ट कसा असेल. मला अजून तेवढी आयडिया नाहीये ना तुमची, सो थोडा जाईल. सो मला पहिलं बघा ही असाइनमेंट बघा आणि मला सांगा की ते टाईपचे क्वेश्चन झालेत का तुमचे. सर सम बेसिक कन्सेप्ट म्हणजे जेवढे थोडे त्याच्यामध्ये फक्त 3-4 प्रश्न टफ वाटले. 3-4 टफ वाटतात म्हणजे ऑलमोस्ट येतंय तुम्हाला. सो झालेली आहे म्हणजे ती लेवल झालेली आहे. सॉरी माझ्या मागे खूपच बॅकग्राऊंड नॉईस येतोय का फटाक्यांचा वगैरे? आवाज येतोय का तुम्हाला माझ्या मागे की नाही येतोय? कसं आहे काय? सर थोडा येतं एवढं काय. हा ओके. ऍक्च्युली आहेत कमी, आज कमी आहेत म्हणते. लक्ष्मीपूजनला वगैरे खूप जास्त असेल, तेव्हा आपल्याला ह्या टाइमला जमणारच नाही. ओके ठीक आहे, आपण विल गेट बॅक टू दिस पॉइंट अगेन. सो हा मी काय म्हणत होतो की 10 मोलच ठेवले इन्स्टेड ऑफ 20 मोल. इफ आय टेक 50 मोल, तर मग हे आन्सर चेंज होईल की सेम राहील रे? सेम राहील. हे सेम राहणार आहे. येस करेक्ट, हे सेम राहणार आहे. आणि कोणामुळे सेम राहतंय? हु इज रिस्पॉन्सिबल फॉर दॅट? लिमिटिंग रिएजंट. ओके. सो जो रिस्पॉन्सिबल आहे ना ह्या कॉन्सन्ट्रेशनला लिमिट करतोय, पॉसिबिलिटी तर ही होती ना की हे 10चं जास्त होऊ शकतं, कारण ह्याचं शिल्लक राहणार आहे. 20 मोल्स कन्झ्युम झाले म्हणजे 50 मधले 30 मोल्स शिल्लक राहणार आहेत. 30 मोल्स काय राहणार? शिल्लक राहणार आहेत. सो पॉसिबिलिटी होती की ह्या 10 मोल्स मध्ये अजून इन्क्रीज होतील, बट ते होत नाहीयेत. समवन इज गोइंग टू लिमिट दॅट. आणि कोण लिमिट करतं? की ज्याचं कॉन्सन्ट्रेशन संपून जातं. सो इथे ह्याचं संपून गेलं ना, इंटूचं संपून गेलं, म्हणून हा लिमिटिंग रिएजंट झाला होता. ठीक आहे. सो हे असं लिमिटिंग रिएजंट. ठीक आहे, नसेल ज्यांना नाही येत आहे ना, ठीक आहे, नो वरीज, आपण करू. माहिती रिव्हिजन जेव्हा असेल ना, प्रॉपर रिव्हिजन, तेव्हा ते परत येईलच. आणि मग तुम्हाला एमएल मध्ये कन्फ्युजन झालं का? एमएल मुळे कन्फ्युजन झालं असेल तर मग तुम्ही मोल्स मध्ये केलंय की नाही? तुम्ही मोल्स मध्ये केलं असेल तर मोल्स आणि एमएल तर डिरेक्ट रिलेशन असतं. आणि हे कोणी सांगितलं होतं आपल्याला? आत्ताच तुम्ही एक लॉ शिकलायत, ॲव्होगॅड्रोज लॉ, इफ यू रिमेंबर. झालाय का ॲव्होगॅड्रोज लॉ? हो सर. काय हो, सांगतो सर. तो? Volume is directly proportional Volume to is number of directly moles. proportional to number of moles. नंबर ऑफ मोल्स, नॉट मॉलिक्युल्स बट नंबर ऑफ मोल्स. ऍक्च्युअली नंबर ऑफ मॉलिक्युल्स पण होतं ते. समहाऊ दॅट एंड अप की नंबर ऑफ मॉलिक्युल्स पण येणार आहे, बट त्याने काय सांगितलं? व्हॉल्यूम इज प्रपोर्शनल टू नंबर ऑफ मोल्स. नंबर ऑफ मोल्स आपण कशामध्ये फाइंड करतो? युनिट काय नंबर ऑफ मोल्सचं? तर मोल. मोल. आणि व्हॉल्यूमचं? ml. लिटर और ml. सो बघा डिरेक्ट रिलेशन आहे की नाही? म्हणून मोलला डिरेक्ट डेसिमीटर क्यूब. येस खूप सारे आहेत, लिटर, डेसिमीटर क्यूब, खूप सारे आहेत. इथं आपण ml घेतोय. सो मोलला मी ml ने रिप्लेस करू शकतो अशा ह्या लॉ नुसार.
कारण व्हॉल्यूम इज प्रपोर्शनल टू नंबर ऑफ मोल्स की नाही. सो मग जर तुम्हाला मोल्स मध्ये ती कन्सेप्ट क्लिअर असेल ना तर जस्ट मोल्स मध्ये अप्लाय करा आणि मग एमएल मध्ये तुम्हाला ती समजून जाईल. ठीक आहे. आणि एमएल मध्ये जेव्हा व्हॉल्यूम असतं, गॅसेस असतात, गॅस, वेन एव्हर वी हॅव अ गॅस आणि त्याचं व्हॉल्यूम गिवन आहे आपल्याला, तर ते व्हॉल्यूमची ऍडिशन होत नाही. फॉर गॅसेस 1+1 वोंट हे ऑलवेज इक्वल टू 2 नसणार आहे. दॅट कॅन बी इक्वल टू 0 ऍज वेल, दॅट कॅन बी इक्वल टू 4 ऍज वेल, दॅट कॅन बी इक्वल टू 1 ऍज वेल. ते काही असू शकतं फॉर गॅसेस. ओके. सो ते त्यानुसार आलं होतं. ठीक आहे. हे जर थोडं कन्फ्युजिंग झालं असेल तुम्हाला, थोडंफार कन्फ्युजिंग झालं असेल तर लेट्स मेक इट मोर सिम्पलर. परत एक्झाम्पल घेऊ आपण. ठीक आहे. N2 plus 3H2 gives NH3. So let's say we are starting with 10 moles. आता हे तुम्हाला माहिती आहे 10 moles. Here we are taking 50 moles. 50 moles. So what you expect? Finally, initially तर 0 moles आहेत. So finally what you expect? Final result मध्ये आपलं नॉर्मल एक्सपेक्टेशन काय आहे ते सांगा मला. की काय एक्सपेक्ट करू आपण? We will expect 20 moles of NH3, yes or no? की हे 10 moles कंझ्युम होत आहेत सगळे. 10 moles कंझ्युम होत आहेत. बघा हे कुठून येतं आपल्याला, कुठून समजतं की 1 mole of N2 reacting with 3 mole of H2 to give me 2 mole of NH3. हे असं आहे की नाही. हा हे दिसतंय आपल्याला. सो हा जो रेशो आहे तो सेम राहतो. 1:3:2 हा सेम राहायला पाहिजे. सो 1:3:2 नुसार रूल काय बनतो? 10:30:20, राईट? येस ऑर नो? की 10 मोल रिॲक्ट होतील N2 चे, 30 मोल रिॲक्ट होतील H2 चे टू गिव्ह मी 20 मोल ऑफ NH3. समजतंय का रे? मी काही म्हणजे असं आउट ऑफ कॉन्टेक्स्ट काही सांगत नाहीये ना? येस सर, समजतंय. समजतं. येस. सो मग फायनली आपण एक्सपेक्ट काय करतो की 10 मोल्स हे रिॲक्ट झाले, इथले 30 मोल्स रिॲक्ट झाले आणि इथे 20 मोल्सची ऍडिशन झाली. सो व्हॉट इज अवर एक्सपेक्टेशन? एक्सपेक्टेशन इज समथिंग लाईक दिस की वी हॅव 0 मोल ऑफ N2, 20 मोल्स ऑफ H2 अँड 20 मोल्स ऑफ NH3. हे एक्सपेक्टेशन आहे. दिस इज व्हॉट वी एक्सपेक्ट की N2 100% कंझ्युम होणार आहे. 100% consumption of N2 is what we are expecting, but that is not the actual scenario. Actual scenario मध्ये आपल्याला काय दिसतं की मे बी असं असेल, हे काही असेल. आता हे मी डिरेक्ट म्हणजे काही सांगतोय, म्हणजे असं एक्झॅक्ट व्हॅल्यू नाही सांगत आहे. सो व्हॉट वी एक्सपेक्ट की मे बी असं होतं ना फायनली की वी हॅव 5 मोल ऑफ N2, 5 मोल ऑफ N2, then we have 40 mole of H2, 40 mole of H2, and we have 10 mole of NH3. सो फायनली काय दिसतंय आपल्याला की कोणतेच मोल कंझ्युम नाही झालेत, काहीच 100% कन्झम्पशन नाहीच आहे. सो रिॲक्शन जी आहे ती 100% कम्प्लिशनला जातच नाहीये. देर इज नो 100% कम्प्लिशन. ओके. हे ज्या रिॲक्शन मध्ये ऑब्झर्व करतो त्या रिॲक्शन्स असतात रिव्हर्सिबल रिॲक्शन. दोज आर द रिव्हर्सिबल रिॲक्शन की जिथे जसं आपल्याला N2 आणि H2 रिॲक्ट होऊन NH3 देणार आहेत, ऍट द सेम टाइम आपल्याला NH3 काय करतो? N2 अँड H2 देतो. N2 अँड H2 देतो. सो हे अशा रिॲक्शन बद्दल आपण बोलतो. ठीक आहे. आता थोडंफार आलं काय लक्षात जे काय बोललो तिथे? येस सर. Yes. Okay. So we'll get back to our law again. Let's get back to this law. काय सांगतोय बरं? तर बघा हा लॉ मध्ये ऍज आय सेड की लॉ आहे म्हणजे काहीतरी रूल असणार आहे. ठीक आहे. वी हॅव सम रूल. त्यात रूल मध्ये वी हॅव 2 वर्ड्स. एक आहे मास, जे की कोणीतरी सांगितलं की मॅटर कंटेंट, जो काही कंटेंट आहे, मॅटर प्रेझेंट आहे एखाद्या पर्टिक्युलर स्पेसिस मध्ये, दॅट इज माय मास. अँड व्हॉट इज मिनिंग ऑफ ऍक्शन? तुम्हाला वर्ड झालाय रे ऍक्शन. ऍक्शन मूवीज ऐकलंय की नाही? बघत पण असाल एखादी ऍक्शन मूवीज. सांगा होते ते एक्झाम्पल देऊन सांगितलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. फक्त ऍक्शन. व्हॉट डू यू अंडरस्टँड बाय वर्ड ऍक्शन?
येस. अरे काहीतरी काहीतरी माहित असेल. ऍक्शन हा वर्ड. Sir, action means something is done. Work. येस, समथिंग इज डन. गुड गुड. सो आता एखादं एक्झाम्पल घेऊन सांग. काही पण एक्झाम्पल घे, काही तुला वाटेल ते एक्झाम्पल. Walking or running. वॉकिंग, रनिंग. येस, गुड. दॅट इज द ऍक्शन. राईट, दॅट इज द ऍक्शन. आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल देतो. यू आर सिटिंग इन अ क्लास. ऑफलाईन लेक्चरला आलाय, ठीक आहे. आणि आपलं ऑफलाईन लेक्चर आहे. आलाय तुम्ही, बसलायत सगळे क्लासमध्ये. हा आपला क्लासरूम आहे. सो क्लासमध्ये तुम्ही बसलायत. बट समहाऊ मला यायला लेट झाला. मी आलो नाहीये. तर तुम्ही काय कराल? व्हॉट विल यू डू? Self study. सेल्फ स्टडी करणार. ओके, सेल्फ स्टडी करणार. सो विल एव्हरीवन डू सेल्फ स्टडी? गप्पा मारत बस. गप्पा मारत असणार की नाही? अरे मोस्ट ऑफ यू काय प्रिफर कराल की गप्पा मारू आपण. सेल्फ स्टडी करणार, नक्की करणार, थोडाफार अभ्यास कराल, बट विथ दॅट विल प्रिफर की तुम्ही गप्पा मारत बसताय. ठीक आहे, गप्पा मारत बसताय. आता इमॅजिन करा तुम्ही, ठीक आहे, कोहिनूरचा क्लास आपण इमॅजिन करूया. सो कोहिनूरला असा आहे ना क्लासरूम, असा तो कॉरिडॉर आहे. इथे आपला क्लासरूम आहे मोठावाला. हा इथे क्लासरूम आहे आणि इकडे 2 छोटे क्लासरूम. तुम्ही कोणत्या क्लासमध्ये बसता? हा क्लास ए. मोठावाला ए मोठा मध्ये वाला. बसतो. A मध्ये A. बसतो. ओके, इथे बसता. सो इथे बी आणि सी मध्ये कधी गेलात का? हो, सेल्फ स्टडीला हो. बसतो. सेल्फ स्टडीसाठी हो. तिथे जाता. ठीक आहे, ओके. सो आता इमॅजिन करा तुम्ही, आपण इकडे बोलवलंय मी तुम्हाला, ह्या क्लासरूम मध्ये बोलवा. आपल्याकडे 2 क्लास आहेत. एक आहे बी क्लासरूम आणि एक आहे सी क्लासरूम. सो मे बी आपल्याकडे आहेत 30 स्टुडंट्स आणि त्या 30 स्टुडंट्स मध्ये बी क्लासरूम मध्ये 10 स्टुडंट्स जाऊन बसले, सी क्लासरूम मध्ये 20 स्टुडंट्स जाऊन बसले. दिस इज अवर सिनॅरिओ. मला यायला लेट झालाय. आता मी इथे उभा आहे. सो आय एम स्टँडिंग हिअर समवेअर. तुम्ही इथे आहात. इथे 10 मुलं आहेत, इथे 20 मुलं आहेत. नाव माझ्याबरोबर तुमच्यापैकी पण अजून कोणतरी आहे. तुम्ही इमॅजिन करा की तुम्ही माझ्याबरोबर आहात, तिथे उभे आहात. सो व्हॉट विल बी दॅट सिनॅरिओ? काय सिनॅरिओ असेल रे आपल्या समोर? येस, काय सिनॅरिओ असेल बघा. तिथे बघायला कोणी नाहीये किंवा आपल्याला कोणी बघत नाहीये तिथे. सो काय सिनॅरिओ असेल? इमॅजिन करा, जस्ट इमॅजिन. केमिस्ट्री इज ऑल अबाउट इमॅजिनेशन. कारण आपण रिअल मध्ये ऑब्झर्व नाही करू शकत आहे. आता मी गोंधळ तुम्हाला असेल खूप. गोंधळ असणार आहे. येस, देअर विल बी लॉट ऑफ कॅओस. करेक्ट. बट त्याच्यामध्ये अजून जरा जास्त ऑब्झर्व करा. जस्ट पुट युअर सेल्फ ॲट दॅट पोझिशन. इमॅजिन करा तुम्ही तिथे आहात. कोहिनूरचा तो जो कॉरिडॉर आहे तिथे आहात तुम्ही, उभे आहात सेंटरला. एक साईडला बी क्लासरूम आहे, एक साईडला सी क्लासरूम आहे. बी मध्ये 10 मुलं, सी मध्ये 20 मुलं बसलेली आहेत. गप्पा चालू आहेत त्यांच्या. नाऊ कॅओस आहे, ठीक आहे, बट व्हॉट एल्स? अजून काय ऑब्झर्व कराल तुम्ही त्या कॅओस मध्ये? पण अजून काय तुमचं ऑब्झर्वेशन काय आहे? खूप जास्त इम्पॉर्टंट पॉइंट आहे हा. सो जस्ट इमॅजिन, ट्राय टू इमॅजिन. जे काही ऑब्झर्व होणार आहे ते सांगा. ऍज इट इज सांगा. काहीही असेल इमॅजिनेशन, जे काही इमॅजिन होते तुम्हाला. मे बी ते करेक्ट असेल, मे बी ते रॉंग असेल. आणि मी असं अजिबात म्हणत नाही की रॉंग असेल तर मी काय ओरडणार आहे. अजिबात नाही, काहीच गरजच नाही ओरडायची. येस, व्हॉट विल यू ऑब्झर्व? काही मुलं इकडून तिकडे जात असतील, काही मुलं तिकडून इकडे येत असतील. ओके, इकडून आउट ऑफ कंट्रोल असतील. येस, रॅन्डमनेस आहे. येस, बट नाही. आता हे जी मुवमेंट आहे ना, तर ती नाही असं इमॅजिन करा. लेट्स से ही 10ची 10 मुलं इथेच बसलीत, 20ची 20 मुलं पण इथेच बसलीत. ह्या सिच्युएशन मध्ये व्हॉट एल्स? अजून काय ऑब्झर्व करू शकतो? जर मी तुम्हाला विचारलं ना की आवाज, जो काही आवाज येणार आहे ना, त्याला कम्पेअर करायला जर सांगितलं मी तुम्हाला, तर सी काय मध्ये जास्त येणार आवाज. सी मधून तुम्हाला जो येणारा C आवाज मधून आहे जास्त तो आवाज जास्त आहे. करेक्ट, सी मधून जास्त आहे कम्पेअर टू बी. तुम्ही कोणत्या बेसिसवर सांगताय हे? जास्त मुलं आहेत म्हणून. Number of students. नंबर ऑफ स्टुडंट्स. सो असं म्हणू शकतो का रे की नंबर ऑफ स्टुडंट्स इट्स प्रपोर्शनल टू दॅट व्हॉल्यूम? Yes, sir. येस.
येस. नाउ दॅट इज अवर लॉ. बघा सिंपल आहे लॉ. कसा आहे तो मी सांगतो तुम्हाला. ऍज वी सेड, मास काय असतो? मॅटर कंटेंट आहे की नाही? मॅटर कंटेंट. आपला क्लासरूम आहे, क्लासरूमचा मॅटर कंटेंट काय आहे? हु इज मॅटर कंटेंट ऑफ अवर क्लासरूम? स्टुडंट्स. स्टुडंट्स, राईट? स्टुडंट्स. सो मास आलं. ठीक आहे, मास काय आलं? नंबर ऑफ स्टुडंट्स आला. गप्पा मारतायत ही काय झाली रे? गप्पा मारतायत हे काय झालं? ऍक्शन. ऍक्शन झाली, जो की आवाज आहे की नाही? आवाज आहे ना, तर तो झाली ऍक्शन. सो मी असं म्हणू शकतो का की जे काही मास आहे आणि ऍक्शन आहे ते एकमेकांशी डिरेक्टली प्रपोर्शनल आहे? हो सर. येस. बघा आपण सिंपल वे ऑब्झर्व केलं. अरे हे मी काही कुठून आणलं नाही, बाहेरून नाही आणलं, हे आपण ऑब्झर्व केलं की मास इज प्रपोर्शनल टू ऍक्शन और ऍक्शन इज प्रपोर्शनल टू मास. जेवढं जास्त मास तेवढी जास्त ऍक्शन, जेवढं कमी मास तेवढी कमी ऍक्शन. ओके. ना हे तर जनरल लाईफ मध्ये ऑब्झर्व केलं. आता आपल्याला ऑब्झर्व करायचं ते केमिकल रिएक्शन साठी. केमिकल रिएक्शन साठी. सो whenever I say any reaction, so what you understand by this word? बघा ऑलरेडी तुमचं ऑर्गॅनिक झालंय काही जणांचं, सो तुम्हाला रिएक्शन खूप जास्त चांगल्या वेने माहिती. सो व्हॉट यू अंडरस्टँड बाय दिस वर्ड रिएक्शन? जेव्हा प्रोडक्ट तयार होतो. प्रॉडक्ट तयार होतो. येस. सो देर इज अ रिएक्टंट हु इज गोइंग टू गिव्ह अस प्रॉडक्ट. देर इज अ रिएक्टंट हु इज गोइंग टू गिव्ह अस प्रॉडक्ट. ओके. नाउ what is the action here? Anything? So reaction itself. Reaction itself. Yes, correct. Reaction itself. But reaction तर होणारच आहे. रिएक्शन तर ती होणारच आहे. सो दॅट एक्झॅक्टली कान बी द रिएक्शन. ठीक आहे. जसं की इथे बघा, इथे मी व्हॉल्यूम म्हटलं ना, गप्पा नाही म्हटलं नुसतं. गप्पा ही ऍक्च्युअल ऍक्शन आहे. दॅट इज ऍक्च्युअल ऍक्शन. बट मग त्याचं रिझल्ट आपण इथे कम्पेअर करतोय. सो रिएक्शनचा पण आपण रिझल्ट कम्पेअर करू. रिएक्शनचा रिझल्ट काय आहे रे? किती प्रॉडक्ट बनतोय, किती फास्ट प्रॉडक्ट बनतोय? येस ऑर नो? और कॅन आय से द रेट? इफ यू नो दिस वर्ड, रेट इज द ऍक्शन. ऍक्शन पर टाइम. करेक्ट. की रिएक्शन जी काही होणार आहे की किती रेटने होतीये. आता इथे रेट म्हणजे पर टाइम. येस, रेट इज पर टाइम. रेटला आपण असं म्हणू शकतो की तुम्ही जे फिजिक्स मध्ये शिकलाय ना, स्पीड. सो दॅट इज रेट. फक्त केमिस्ट्रीमध्ये थोडासा डिफरंट वर्ड यूज करतोय आपण. सो दॅट इज नथिंग बट सेम थिंग. रेट इज स्पीड. ओके. और स्पीड ऑफ रिएक्शन पण म्हणा तुम्ही. स्पीड ऑफ रिएक्शन. स्पीड ऑफ रिएक्शन. सो इथे फॉर धिस सिनेरियो कॅन आय से my speed of reaction will be dependent on some mass. कोणत्या तरी मास वर डिपेंड असेल. That speed of reaction is my action. This is my the action, and this action will be dependent on mass. आणि ते कोणाचं मास असेल तुम्ही मला सांगू शकता का रे? रिएक्टेंट का? रिएक्टंट का मास. परफेक्ट. रिएक्टंट का मास. आता रिएक्टंटचं मास जे आहे ना, ते जनरली आपण इन केमिस्ट्री वी मेजर इन टर्म्स ऑफ समथिंग कॉल्ड ॲज कॉन्सन्ट्रेशन. जे की तुम्हाला ऑलरेडी झालेलं आहे. यू नो दिस वर्ड कॉन्सन्ट्रेशन. माहितीये का? हो सर. येस. सो कॉन्सन्ट्रेशनच्या टर्म्स मध्ये आपण बोलतोय. सो असं आता बघा मी इथे काय म्हणतोय आता फायनली ऍट द एंड व्हॉट आय एम सेइंग दॅट माय स्पीड ऑफ रिएक्शन, और ज्यालाच आपण इथे वर्ड डिफरंट यूज करतोय, रेट ऑफ रिएक्शन इज प्रपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट. कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट. येस और नो? असं म्हणू शकतो का? येस. Yes, so rate is my action, concentration is my mass, and that is my law of mass action. हा सिंपल लॉ आहे. इफ क्वेश्चन आला एक्झाम मध्ये, थेरी एक्झाम मध्ये की बाबा लॉ ऑफ मास ऍक्शन सांगा, कारण हा 11th बोर्ड म्हणजे तुम्हाला 11th जी एक्झाम आहे ना त्याच्यामध्ये पण चॅप्टर आहे केमिकल इक्विलिब्रियम. सो तिथे क्वेश्चन हा बनतो लॉ ऑफ मास ऍक्शन काय आहे. तर यू जस्ट हॅव टू राईट दिस दॅट द रेट ऑफ रिएक्शन इज प्रपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट. मोअर इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टंट, मोअर इज द रेट.
लेस इज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिएक्टेंट, लेस इज द रेट. झाले, आउट ऑफ आउट मार्क्स मिळाले तुम्हाला. सो दिस इज माय लॉ ऑफ मास ऍक्शन. सिंपल ॲज दॅट. समजला का लॉ ऑफ मास ऍक्शन? इज इट क्लिअर? Yes. Yes, yes. Okay. So आता for this reaction, let's say we have this reaction A gives B. ही रिएक्शन आहे. और आता रिव्हर्सिबल रिएक्शन बोलायचे ना आपल्याला. सो लेट्स टेक रिव्हर्सिबल रिएक्शन. रिव्हर्सिबल म्हणजे मी फक्त ऍरो चेंज करणार. A reversible B. If we have this reaction and if I ask you the rate of reaction or maybe rate of फॉरवर्ड रिएक्शन. फॉरवर्ड म्हणजे पुढे जाणारी ही दिसते की नाही आपल्याला, ही फॉरवर्ड दिसते, ही अशी. दिस इज माय फॉरवर्ड. सो फॉरवर्ड रिएक्शन. सो काय असेल रे रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन इज प्रपोर्शनल टू व्हॉट? Concentration of A. कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए. कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए. सेम टाइम मी जर तुम्हाला असं विचारलं रेट ऑफ बॅकवर्ड रिएक्शन. आता बघा प्रत्येकाने ट्राय करा जास्तीत जास्त रिप्लाय करायचा, कारण हा खूप इम्पॉर्टंट पॉईंट आपण बोलतोय. नाउ दिस इज द मोस्ट इम्पॉर्टंट पॉईंट ऑफ दिस होल चॅप्टर. रेट ऑफ बॅकवर्ड. आता बॅकवर्ड काय आहे? जी मागे दिसते. मागे जाताना काय दिसते बघा? ए. करेक्ट. ए टू बी तुम्हाला फॉरवर्ड दिसते. सो बी टू ए काय दिसते आपल्याला? बी टू ए बॅकवर्ड दिसते. सो बॅकवर्ड रिएक्शन साठी माझा रिएक्टंट कोण आहे फॉर बॅकवर्ड रिएक्शन? B. B. So rate of backward reaction will be what? It will be proportional to Concentration of B. concentration of B. Yes. आणि हे कुठून सांगितलं? हे कुठून सांगितलं आपण? हे सांगितलं मी फ्रॉम लॉ ऑफ मास ऍक्शन. दिस इज माय लॉ ऑफ मास ऍक्शन. राईट? ओके. Now have you ever done this thing? Y is proportional to X. So we write y is equal to mx. केलंय का? मॅथमॅटिकल गोष्ट बोलतोय आता. स्लोप. येस, दिस इज माय स्लोप. असं जेव्हा असतं इक्वेशन तेव्हा मला लाईन अशी मिळते का रे? डू आय गेट सच लाईन फॉर दिस? नो. No, sir. ओके. देन डू आय गेट सच लाईन? नो. नो. देन डू आय गेट सच लाईन? येस. येस. समटाइम्स येस. मी थोडंसं कन्फ्युजन केलं असेल तुम्हाला, तर हा कॅन्सल करतोय. कॅन आय गेट सच लाईन? Yes. येस. सो बेसिकली आय गेट सच लाईन. अशी पण लाईन मिळते बट त्याच्यावर आपण नको आता उत्तरायला, थोडंसं बाजूला ठेवू दे. बट वी आर फोकसिंग ऑन दिस लाईन. ओके. सो ही काय रे? बेसिकली व्हॉट वी आर गेटिंग अ स्ट्रेट लाईन. राईट? वी आर गेटिंग अ स्ट्रेट लाईन. ह्या लाईनला एक्सप्लेन जर करायचं असेल तर कसं करतो? स्ट्रेट लाईन विथ व्हॉट वी से अ कॉन्स्टंट स्लोप. असंच म्हणतो का? स्ट्रेट लाईन विथ अ कॉन्स्टंट स्लोप. येस सर. येस. So So straight M- line ला slope constant च असतं ना. येस, स्ट्रेट लाईनचा स्लोप कॉन्स्टंटच मिळणार आहे. आता इथे मी असं काय म्हणतोय स्ट्रेट लाईन विथ कॉन्स्टंट स्लोप का म्हणतोय? कारण फॉर धिस लाईन, ह्या लाईन साठी स्लोप काय म्हणणार? 0. कॉन्स्टंट आहे बट तो मग 0 आहे. सो आपल्याला तो मेन्शन करावा लागतो की मग स्ट्रेट लाईन विथ अ 0 स्लोप और स्ट्रेट लाईन विथ धिस ऍज अ स्लोप इक्वल टू 1. ओके. सो जो काही येणार आहे स्ट्रेट लाईन आहे, एक कॉन्स्टंट स्लोप येणार आहे आपल्याला, कॉन्स्टंट स्लोप मिळतोय. सो बेसिकली ही एम काय झाला रे? एम इज माय कॉन्स्टंट. येस ऑर नो? एम इज अ कॉन्स्टंट व्हॅल्यू की एम ची व्हॅल्यू चेंज होते? एम ची व्हॅल्यू चेंज होतीये का? No. नो. आता मी डिफरंट वे मध्ये तुम्हाला सेम गोष्ट विचारतोय की व्हेन आय हॅव धिस सिच्युएशन, when I have y is proportional to x, this situation, and I want to remove this proportionality sign. मला जे proportionality sign आहे ते काढून टाकायचंय आणि इक्वल साइन ऍड करायचंय. तर काय करतो आपण? व्हॉट डू वी डू? Constant. वी ऍड कॉन्स्टंट. राईट? एक काहीतरी कॉन्स्टंट करतो. आता तो कॉन्स्टंट जनरली आपण के हा यूज करतो. Okay, so whenever I want to remove proportionality sign, I add a
पर्टिक्युलर कॉन्स्टंट. सेम प्रोसिजर मला इथे फॉलो करायची आहे. रेट आहे रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन. सो मी आता त्याला शॉर्टकट मध्ये असं लिहितो, रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन, आर एफ, कॅपिटल आर खाली एक एफ काढलाय, रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन इक्वल टू प्रपोर्शनली साइन काढून टाकलं. सो कॉन्स्टंट ऍड करा. काय ऍड करू रे इथे? K. ओके. आता तो सिन्स वी आर ऍडिंग इट फॉर फॉरवर्ड रिएक्शन, मी केएफ लिहू का? चालेल ना असं लिहिलेलं? हो. येस, केएफ ए. ओके. सेम टाइमला रेट ऑफ बॅकवर्ड रिएक्शन काय बनणार आहे? तर केबी इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी. राईट? आर वी गेटिंग दिस इक्वेशन? Yes. येस. हे केएफ केबी काय आहेत? व्हॉट इज केएफ अँड केबी? दीज आर जस्ट कॉन्स्टंट. कोणत्या इक्वेशनचे कॉन्स्टंट आहेत? रेट इक्वेशनचे कॉन्स्टंट आहेत ना. तर मग मी म्हणू शकतो का दोज आर माय रेट कॉन्स्टंट? चालेल ना. असं जस्ट कॉन्स्टंट आहेत आणि रेट इक्वेशनचे आहेत म्हणून मग मी त्यांना नाव दिलं रेट कॉन्स्टंट. नुसतं कॉन्स्टंट म्हटलं तर त्यांना वाईट वाटेल मे बी. सो केएफ केबी काय झाले माझे? दीज आर माय रेट कॉन्स्टंट. सो वी गॉट टू इक्वेशन. इक्वेशन 1, इक्वेशन 2 where we have rate of forward reaction and rate of backward reaction. कोणत्या रिएक्शन साठी म्हणतोय? फॉर धिस रिएक्शन. नाव अगेन वी विल गेट बॅक टू धिस पॉइंट. कुठे होतो आपण? इथे कुठेतरी होतो. इथे बघत होतो ना ह्या पॉइंटला. सो इथे काय सांगत होतो रे आपण? बघा आतापर्यंत जे म्हणलंय ना ते अख्खा आता परत रिवाइज होणार आहे पटकन असं, की व्हॉट वी सेड दॅट in case of reversible reaction, our end result won't be 100% consumption. जो end result आहे ना आपला, end result जो आहे तो काय आहे? तो 100% consumption नाहीये. 100% consumption होत नाहीये. तर काय होतंय? तर इथे काहीतरी शिल्लक राहते. आणि त्यावेळेस आपण एक एक्झाम्पल घेतलं होतं स्टार्टिंगला. इनिशियली वी टूक सम एक्झाम्पल. एक गर्ल्स आणि बॉईजचं काहीतरी एक्झाम्पल घेतलं होतं की 60 चॉकलेट्स बॉईजकडे आलेत, 40 चॉकलेट्स गर्ल्सकडे आलेत. दिस इज अवर सिच्युएशन. आणि त्या सिच्युएशनला वी आर इन डायनॅमिक इक्विलिब्रियम. आय होप तुम्हाला लक्षात येईल आता जेव्हा मी वर्ड यूज करणार आहे की डायनॅमिक म्हणतोय म्हणजे काय म्हणतोय ते. ओके. सो ऍट डायनॅमिक इक्विलिब्रियम व्हॉट वी सेड की 10 बॉईज जे आहेत ते गर्ल्सना चॉकलेट देत आहेत. एट द सेम टाइम 10 गर्ल्स ज्या आहेत ते बॉईजना चॉकलेट देत आहेत. ओके. सो काय होतंय रे बघा आता असं बघा, बॉईज टू गर्ल्स आणि गर्ल्स टू बॉईज. सो बॉईज गर्ल्सना 10 चॉकलेट देत आहेत, गर्ल्स बॉईजना 10 चॉकलेट देत आहेत. हे सेम रेटने चालू आहे. So can I say that rate of forward boys to girls is equal to rate of backward girls to boys? म्हणू शकतो का? Yes. Yes, sir. येस. कधी म्हणतोय? When we are at इक्विलिब्रियम. सो आता तुम्हाला एक आन्सर मिळेल. अथर्वने विचारला होता एक डाऊट की सर 50-50 ला का नाहीये हे? 50-50 ला का नाहीये? तर हे जे इक्विलिब्रियम असतं दिस इज नॉट विथ रिस्पेक्ट टू युअर कॉन्सन्ट्रेशन. कॉन्सन्ट्रेशन इक्वल झालं म्हणजे इक्विलिब्रियम आलं असं नाहीये. हे नाहीये. दिस इज नॉट कंसेप्ट ऑफ इक्विलिब्रियम. इक्विलिब्रियम का कंसेप्ट क्या है? व्हाट इज इक्विलिब्रियम का कंसेप्ट? इज when your rate of forward reaction becomes equal to rate of backward reaction. At equilibrium काहीतरी इक्वल होतंय. मी म्हटलं होतं इनिशियली इक्विलिब्रियम स्टार्ट केलं होतं तेव्हा की काहीतरी इक्वल होतंय. तर ते काय इक्वल होणार आहे? इक्वल रेट होतोय अँड नॉट कॉन्सन्ट्रेशन. कॉन्सन्ट्रेशन इक्वल होऊ शकतं, नाही होऊ शकतं, काहीही असेल. ते डिपेंड मॅटर नाही करत की कॉन्सन्ट्रेशन सेम होतंय की नाही होतंय. दॅट इज नॉट द प्रायोरिटी काय आहे की रेट शुड बी इक्वल. अँड ऍट इक्विलिब्रियम आपल्याला काय सिच्युएशन मिळते की रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन इज इक्वल टू रेट ऑफ बॅकवर्ड रिएक्शन. ओके. नाउ वी हॅव 3 कंडिशन्स 1, 2 and 3.
So from 3 equations, observe kara 1, 2, 3 equations. From this equation, can I say if LHS LHS are same, then RHS RHS are same? म्हणू शकतो का असं? हो. So from 1 to 3 आपल्याला असं मिळेल का? From 1, 2 and 3, do we have such equation that Kf into concentration of A equals Kb into concentration of B? Yes or no? Yes. येस सर. Yes. Yes. आता ह्याला थोडस मी रिअरेंज करतो. थोडस रिअरेंज कसं करतो की असं रिअरेंज करतो की Kf by Kb equals to concentration of B by concentration of A. बघा काय केलंय, केएफ इथे होता ना तो तिथेच ठेवला. ए जो आहे ना इकडे मल्टिप्लिकेशन मध्ये आहे, सो तो अपोजिट साइडला घेऊन गेलो, सो तो डिव्हिजन मध्ये गेला. आणि केबी जो आहे तो राईट साइडला होता मल्टिप्लिकेशन मध्ये, लेफ्ट साइडला घेऊन गेलो, सो तो झाला डिव्हिजन मध्ये. ओके, नाउ धिस इज केएफ बाय केबी. वी हॅव वन कॉन्स्टंट विच इज डिवायडेड बाय अनदर कॉन्स्टंट. एक कॉन्स्टंट आहे, दुसरा पण कॉन्स्टंट आहे. सो समजा मी तुम्हाला 10 ही व्हॅल्यू दिली आणि त्या 10 ला 2 ने डिवाइड करायला सांगितलं, तर मला आन्सर काय मिळेल? 5. 5. फिक्स आन्सर आहे की चेंज होणार आहे? फिक्स आहे. फिक्स आहे. का फिक्स आहे? कारण 10 पण कॉन्स्टंट आहे, 2 पण कॉन्स्टंट आहे. लेट्स टेक डिफरंट नंबर्स, मे बी 20 बाय 5. काय मिळेल आन्सर? 4. 4. फिक्स आन्सर आहे की 20 पण एक कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे, 5 पण एक कॉन्स्टंट व्हॅल्यू आहे. सो त्याच्यातून मला काय मिळते? कॉन्स्टंट फिक्स व्हॅल्यू मिळते. सो फ्रॉम धिस केएफ अँड केबी हा पण एक कॉन्स्टंटच असेल की नाही? कॉन्स्टंट बाय कॉन्स्टंट इज कॉन्स्टंट, जो की मी म्हणतोय कॅपिटल के. अँड इथे मी ऍड करतोय सी फॉर कॉन्स्टंट इन टर्म्स ऑफ कॉन्सन्ट्रेशन. काय म्हणतोय? दिस इज माय, सिन्स वी आर ॲट इक्विलिब्रियम, सो हा काय झाला माझा? केसी इज माय इक्विलिब्रियम constant in terms of concentration. आता काहींना हे तर समजलं असेल की बाबा ठीक आहे, कॉन्स्टंट फाईन, इक्विलिब्रियमला आहे म्हणून इक्विलिब्रियम म्हटलं. हे इन टर्म्स ऑफ कॉन्सन्ट्रेशन काय आलं? तर अरे इक्वल टू काय आहे? कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी डिवायडेड बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए. कॉन्सन्ट्रेशनच्या टर्म मध्ये म्हणतोय की नाही? सो तो काय झाला माझा? केसी is my equilibrium constant in terms of concentration. Is it clear? बघा खूप इम्पॉर्टंट असं डेरिवेशन आहे हे, जे आपण सॉल्व्ह केलंय आता. झालंय का? समजलंय का? इज इट क्लिअर? येस. येस फॉर एव्हरीवन. कोणत्या स्टेप मध्ये डाऊट आहे का? येस, मिनिमाइज करतो. खूप असं कंटिन्युअस होतं ते, स्टेप बाय स्टेप जर बघितलं तर. मे बी चालू कुठे केलं होतं? इथे. वी स्टार्टेड फ्रॉम दिस पॉइंट. हे बघा इथून चालू केलं, रेडने आता मार्क करतो. वी स्टार्टेड फ्रॉम दिस पॉइंट अँड वी आर ॲट दिस पॉइंट. सर एकदा सांगा चॅट बॉक्स मध्ये, इज इट क्लिअर फॉर एव्हरीवन? जे कोणी प्रेझेंट आहेत सगळे. आता जर क्लिअर असेल तर वाय टाका, नसेल क्लिअर तर नो टाका. जस्ट सेंड वाय ऑर नो. ये वाय एन. इफ इट इज क्लिअर येस, नॉट क्लिअर नो. आणि नसेल क्लिअर तर बिंदास नाही सांगा, काही प्रॉब्लेम नाही. ओके. येस येस. ऑल राईट. बघा अजून 10 मिनिट आहेत आपल्याकडे. वी विल गो टिल 8 PM. ओके. ऍक्च्युली 2 तासाचा क्लास आहे. नॉर्मली आता 2 तास रन करणार आहे. मग आपण असं सर डाऊट होता. सर आपण इकडे के एफ इज इक्वल टू के बी लिहिलं, मग आपण कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इज इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी का नाही म्हणत? केएफ इक्वल टू केबी नाही दिलं त्यांनी. एम आय रायटिंग केएफ इक्वल टू केबी? सिरियस.
what we are writing rate are equal. KF KB काय आहेत, those are the constants. ते इक्वल म्हणतच नाहीये मी. म्हणजे हे बघा, हे कसं आहे ना, असं आहे. सी 10 कॅन बी इक्वल टू 2 into 5. That can be equal to 1 into 10. That can be equal to 4 into 2.5. Okay. All the time तो 10च येतोय ना. सो हा जो 10 आहे ना, हा 10 इक्वल आहे. पण हे इक्वल असेल का? हे बघा, हा तुमचा रेट झाला, हा तुमचा एक कॉन्स्टंट झाला आणि हे तुमचं एक कॉन्सन्ट्रेशन झालं. सो रेट मी इक्वल म्हणतोय की हा बाबा हे 10 10 10. येस, रेट आर इक्वल. बट मग के इक्वल असेल, I am not sure about that. Concentration equal असेल, I am not sure about that. Got it? What Yes, we are saying? sir. We are just saying की रेट इक्वल आहेत, कॉन्स्टंट नाही. रेट इक्वल आहेत. सो कॉन्स्टंट दॅट केएफ इंटू कॉन्सन्ट्रेशन हे कॉन्स्टंट बनतंय. केएफ इंटू ए अँड केबी इंटू बी हे इक्वल बनतंय. बट इथे असं कुठेच म्हणत नाहीये की केएफ इक्वल टू केबी. ही सिच्युएशन नाही, कुठेच नाही मेन्शन केली. इन केस जर ते असेल, इफ केएफ इक्वल टू केबी ही जर सिच्युएशन असेल, त्या केसमध्ये नक्कीच कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इक्वल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी बनणार आहे. येस, करेक्ट आहे. बट ती जर सिच्युएशन असेल तर इफ आहे की नाही, त्याला इफ अप्लाय होतो. Yes, sir. येस, ओके. सो कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इज डिरेक्टली प्रपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी. तर अथर्व नाही, म्हणजे तू कोणत्या इक्वेशनने असं म्हणशील सांग बरं. Sir, the Like- Kc is equals to concentration of B by concentration of A. Yes. सर A ला तिकडे न्यायचं आणि मग कॉन्स्टंट काढायचं आणि प्रपोर्शनॅलिटी साइन द्यायचं. ओके. आता ह्याच्यासाठी आहे ना, हे इनिशियल कॉन्सन्ट्रेशनला जनरली अप्लाय करू शकतो आपण, की लेट से असं इमॅजिन करू आपण. म्हणजे हे सिम्पल एक्झाम्पल घेऊ, चहाचं एक्झाम्पल घेऊ, की समजा तुम्ही 10 कपने चालू केलं. इफ यू स्टार्ट विथ 10 कप, तर तुम्हाला एक चहाची क्वांटिटी मिळणार आहे. सो हा तुमचा रिएक्टंट आहे, तुमचा प्रॉडक्ट टी असणार आहे ना. समजा मी हात चालू केला 100 कपने, तर व्हॉट यू एक्सपेक्ट की ह्याच्यापेक्षा कमी असेल की जास्त असेल? येस, बघ 10 कपने चालू केला तर आय विल गेट सम टी, काहीतरी एक टी मिळेल, एक्स अमाऊंट ऑफ टी मिळेल. 100 कपने चालू करतोय तर वाय अमाऊंट ऑफ टी मिळते. सो एक्स आणि वाय जर तू कम्पेअर करायला गेला तर व्हॉट यू विल ऑब्झर्व? Y is greater than X. वाय इज ग्रेटर दॅन एक्स. का? बिकॉज इनिशियली जे घेतोय ना त्याच्यावर मॅटर करतं की नाही, रिएक्टंटवर मॅटर करतोय, प्रोडक्ट किती बनणार आहे, ऑल द टाइम बनणार आहे ते. तुमचा जेवढा जास्त रिएक्टंट आहे तेवढा जास्त प्रोडक्ट मिळेल, जेवढा कमी रिएक्टंट आहे तेवढा कमी प्रोडक्ट असेल. सो समहाउ दॅट इज ऑलवेज प्रपोर्शनल. रिएक्टंट का कॉन्सन्ट्रेशन अँड प्रोडक्ट का कॉन्सन्ट्रेशन आर प्रपोर्शनल. जेवढं जास्त रिएक्टंट तेवढं जास्त प्रोडक्ट. Yes, sir. Yes. Okay. So is this equation clear till now? आहे का रे क्लिअर? Yes. येस. नाव समजा आपण रिएक्शन थोडीशी मॉडिफाय केली, अजून थोडा वेळ कंटिन्यू करू काय आपण? जास्त अजून बोर नाही करणार आज, अजून थोडासा वेळ. सो लेट्स से वी हॅव सच रिएक्शन ए प्लस बी रिव्हर्सिबल सी प्लस डी. आणि ही रिएक्शन तुम्ही खूपदा ऑब्झर्व करणार आहात. दॅट्स अवर फेवरेट रिएक्शन फॉर दिस चॅप्टर. ए प्लस बी रिव्हर्सिबल सी प्लस डी. सो ह्या केसमध्ये व्हॉट विल बी द रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन? Don't you think rate of forward reaction is proportional to concentration of A as well as rate of forward reaction is proportional to concentration of B? Yes. Yes. So ह्याला एकत्र असं करू शकतो का? रेट ऑफ फॉरवर्ड इज प्रपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए. काय करतो आपण? प्लस करतो की मल्टिप्लिकेशन करतो? Multiply. Multiply. वी डू मल्टिप्लिकेशन. ओके. स्टेट्स ऑफ मॅटर मध्ये केलं असणार आहे. आयडियल गॅस लॉ. हे इथे जर कन्फ्युजन झालं तर आयडियल गॅस लॉ आठवायचा, की आयडियल गॅस लॉला काय केलं होतं? खूप सारे लॉज घेतले होते आणि त्यांना कंबाईन करून पीव्ही इज इक्वल टू एनआरटी काढलं होतं. कुठून काढलं? अशाच पॅटर्न मध्ये ना, प्रपोर्शनॅलिटी आहे ना, तर तेव्हा काय होतं ते मल्टिप्लाय होऊन जातं. तो रेट ऑफ फॉरवर्ड इज प्रपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अँड बी. रेट ऑफ बॅकवर्ड इज प्रपोर्शनल टू, सांगा बरं, रेट ऑफ बॅकवर्ड इज प्रपोर्शनल टू Concentration of C and D. कॉन्सन्ट्रेशन ऑफ सी अँड कॉन्सन्ट्रेशन ऑफ डी. सो इक्वेशन असे बनतील
आता मी अख्खं लिहित बसत नाही, मी डायरेक्ट केसी लिहून टाकतोय ह्या इक्वेशनचा. मधल्या तर ते स्टेप कसं तुम्हाला झालं? कोणता वाला Rate पार्ट? of forward is directly proportional to concentration of A. बिकॉज कारण दॅट्स की द rate लॉ. of हाच तर लॉ आहे ना, की जो काही फॉरवर्ड रिएक्शन आहे त्याचा रेट जो आहे तो रिएक्टंट वर डिपेंडेंट असणार आहे. जेवढा जास्त रिएक्टंट तेवढा जास्त रेट, जेवढा कमी रिएक्टंट तेवढा कमी रेट. दॅट इज द म्हणजे लॉ मग ना. ठीक आहे. नाही विचार. नाही, रेट ऑफ फॉरवर्ड म्हणजे वाढलं तर मग प्रोडक्ट जास्त बनेल ना. हो. मग रिएक्टंट कसं काय आलं? ए तर रिएक्टंट आहे ना. हे बघ आता कसं सांगू तुला, एकदम सिम्पल वेने अगेन आपलं जे जनरल एक्झाम्पल होतं ना त्यानेच सांगतो. म्हणजे ह्या टर्म्स मध्ये पण बोलू शकतो आपण, बट स्टील आपण नॉर्मल टर्म्स मध्येच बोलू. लेट्स से तुमचा जो काय आपण एक्झाम्पल घेतलं होतं स्टुडंट्सचं, ठीक आहे, स्टुडंट्सचं. सो जो काही आवाज येणार होता तो कोणावर डिपेंडंट होता? Number of students. नंबर ऑफ स्टुडंट्सवर ना. नंबर ऑफ स्टुडंट्सवर त्या पर्टिक्युलर क्लासमध्ये असलेल्या की बाहेर काढलेल्या. समजा हे बघा, इथे 20 स्टुडंट्स आहेत, त्या 20 मधले मी 5 स्टुडंट्सना बाहेर नेलं, 5 स्टुडंट्सना मी बाहेर काढलं. आता इथे 15च राहिले, 20 मधून 15च राहिले. सो आता जो काही आवाज येणार आहे तो ह्यावर डिपेंड असणार आहे की ह्यांच्यावर डिपेंडेंट असणार आहे? 15 वर. 15 वर. कोणावर डिपेंड आहे? जे रिॲक्ट करतात त्यांच्यावर ना, जे ऍक्च्युली रिॲक्ट करतात, जे ऍक्च्युली काहीतरी करतायत. इथे रिॲक्शन होताना रिॲक्टंट आर द वन हु आर गोइंग टू रिॲक्ट. प्रॉडक्ट काय? प्रॉडक्ट तर बनणार आहेत. सो त्याच्यावर काही डिपेंडेंट असेल का? जे ऍक्च्युअली रिॲक्ट करणार आहेत त्यांच्यावर डिपेंडेंट असेल की नाही रेट, की किती पटकन रिॲक्ट होणार आहे, कारण ते रिॲक्ट होणार आहेत. रेट म्हणजे काय, की किती इझिली ते रिॲक्ट होत आहेत, किती फास्ट रिॲक्शन होत आहेत. ए चं बी मध्ये कन्व्हर्जन होत आहे तर ते किती फास्ट होत आहे, ते कोणावर डिपेंडेंट करेल? की जेवढा ए फास्ट रिॲक्ट होईल त्याच्यावर, की जेवढा बी असेल त्याच्यावर? बी तर जाऊन बसणार आहे ना, बनून तो राहणार आहे मस्तपैकी निवांत आहे तो. A वर. ए वर जो रिॲक्ट होतोय तो त्याच्यावरच असेल. जे ऍक्च्युअली रिॲक्ट करतात त्यांच्यावर आहे की नाही? हा सर, पण मग असं पण येऊ शकतं ना की रेट ऑफ फॉरवर्ड इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ सी. कारण की बघ. मग फॉरवर्ड जास्त असेल तर मग कॉन्सन्ट्रेशन ऑफ सी पण वाढेल. आता हे काय झालं की कॉन्सन्ट्रेशन ऑफ सी इज डिपेंडंट ऑन रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन, असं झालं ते. अगेन इट इज नॉट प्रोपोर्शनल बट डिपेंडंट झालं. हे बघ, समज आता मी तुला एक सिच्युएशन देतो, ओके, की आपल्याकडे वी आर स्टार्टिंग विथ 10 मोल ऑफ ए, ठीक आहे, प्लस वी आर स्टार्टिंग विथ 20 मोल ऑफ बी. नाउ ही रिएक्शन होती विथ 0 मोल ऑफ सी. 0 मोल ऑफ सी. आता ह्या लेवलला ही फास्ट असेल रिएक्शन, की ह्या लेवलला, की जेव्हा आपल्याकडे ओनली 1 मोल रिमेनिंग आहे, बी चा मे बी किती आहे, बी चे 11 मोल रिमेनिंग आहेत. सो कोणत्या सिच्युएशनला ही रिएक्शन फास्ट असेल? फर्स्ट वाला. बट आता जर तू बघितलंस तर सी चे तर इथे 9 मोल्स बनलेले आहेत, सी चे तर इथे जास्त मोल्स आहेत, इथे तर 0 मोल्स होते, इथे तर जास्त मोल्स आहेत. का? ह्यांच्यावर का डिपेंडेंट? मग रेट फास्ट असेल ना, म्हणून सी चे जास्त झालं ना. हा, रेट फास्ट असणार म्हणूनच सी जास्त झालाय, पण मग तो सी वर डिपेंडेंट आहे का? इज इट डिपेंडेंट ऑन कॉन्सन्ट्रेशन ऑफ सी? नाही. बघ ना, इथे 0 मोल्स होते ना, तर मग रेट एक्सपेक्टेड रेट तर 0 झाला. इफ वी से दिस देन रेट काय झाला? रेट तर 0 झाला की नाही? कारण 0 त्यांचं कॉन्सन्ट्रेशन तर 0 आहे. सो रेट काय झाला पाहिजे? मग 0 झाला पाहिजे. प्रोडक्ट वर असेल का तो डिपेंडेंट? नाही. व्हॉट इट? मग डिपेंडेंट आहे ना, तुम्ही म्हणले होते ना की सी डिपेंडेंट आहे रेट ऑफ फॉरवर्ड. सी चं कॉन्सन्ट्रेशनच, हे बघ इथे काय म्हणू शकतो माहितीये का, रेट कॉन्सन्ट्रेशन, चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ सी, डीसी म्हणेन मी, चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ सी इज प्रपोर्शनल टू रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन. हे म्हणू शकतो की 0चं इनिशियली 0चं 2 होत आहे,
2चं 4 होतंय, 4चं 6 होतंय, 6चं 8 होतंय, 8चं जे काही होतंय. तर हे जे कन्व्हर्जन आहे ना, हे कन्व्हर्जन 0 to 2 फास्ट असणार आहे. बट मग ते 2 to 4 तेवढंच फास्ट असेल का? तर नाही, ते त्याला कमी होणार आहे. 4 to 6 ते अजून कमी होणार आहे. 6 to 8 ते अजून कमी होणार आहे. सो चेंज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ सी विल बी प्रपोर्शनल टू रेट ऑफ फॉरवर्ड रिएक्शन. हे ऍप्लिकेबल असेल, बट नॉट धिस. हे नाही, तर 2 असं to नाही. 4, 4 to 6 कमी कमी कसं काय होतंय? कारण ते डिफरन्स स्लो, सेम आहे ना. हे बघ डिफरन्स सेम आहे ना, बट रिएक्टंट सेम असेल का? तेव्हा अमाऊंट सेम आहे का रिएक्टंटची? जेव्हा 2 मोल बनलेत सी चे, 2 मोल्स जेव्हा बनलेत तेव्हा इथले 2 मोल्स रिएक्ट झालेत. सो इथे काय असणार आहेत? 8 मोलच असणार आहेत. देन 4 मोल बनलेत तेव्हा इथे 6 मोल्सच असतील. सो रेट काय होणार? रेट कमी होत जाणार की नाही? रेट इज गोइंग टू डिक्रीज. हो. सो विथ इन्क्रीज इन कॉन्सन्ट्रेशन ऑफ सी, रेट तक डिक्रीज होत जाणार आहे. फॉरवर्ड रिएक्शनचा रेट डिक्रीज होत जाणार आहे. सो समजलं का? क्लिअर आहे? प्रॉडक्ट वर डिपेंडंट नाहीये, रिएक्टंट वर डिपेंडंट आहे. हो, कळालं. येस. ओके. सो बघा आता इथे केसी काय बनेल रे? व्हॉट विल बी व्हॅल्यू ऑफ केसी देन? आता हे मी मधलं गॅप म्हणजे सोडून देतो, ते तुम्ही करू शकता डिरेक्टली. सो केसी काय बनेल इथे? व्हॅल्यू ऑफ केसी अथर्व सांगतो का? सर कॉन्सन्ट्रेशन ऑफ सी अँड डी बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए अँड बी. कॉन्सन्ट्रेशन ऑफ सी इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ डी बाय कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए इंटू कॉन्सन्ट्रेशन ऑफ बी. ओके. नाउ दिस विल बी अवर इक्विलिब्रियम कॉन्स्टंट. आता हा असा आपण कोणत्याही रिएक्शनला फाइंड करू शकतो, बट जनरली रिएक्शन ज्या असतात त्या आपल्याला अशा विथ स्टॉइशियोमेट्रिक कोइफिशियंट मिळतात की नाही. आपण जनरल रिएक्शन ऑब्झर्व करतो त्या कधीच अशा नसतात 1 मोल विल गिव्ह मी 1 मोल. जनरली त्या 1 मोल, 2 मोल, 3 मोल, 5 मोल, 0 मोल काही पण असतील, खूप साऱ्या असतात. सो त्या रिएक्शन, जनरल रिएक्शन कशा असतात? जनरल रिएक्शन हे अशा असतात की स्मॉल ए प्लस स्मॉल बी रिव्हर्सिबल, स्मॉल सी प्लस स्मॉल डी. आता हे स्मॉल ए बी सी डी काय म्हणतोय मी? काय सर एबीसीडी शिकवायला लागलाय? तर एबीसीडी नाही शिकवत आहे, नॉर्मल आहे. स्मॉल एबीसीडी काय झाले माझे? धीज आर माय स्टॉइशियोमेट्रिक कोएफिशिएंट. These are the stoichiometric coefficient. I guess background थोडंसं अजून वाढू लागले, बट थोडा वेळ अजून 5 मिनिट, लास्ट 5 मिनिट्स. 5 मिनिट्स पण नाही, पटकन संपेल आता. सो दिस आर माय स्टॉइशियोमेट्रिक कोएफिशिएंट. नाउ व्हेन वी हॅव स्टॉइशियोमेट्रिक कोएफिशिएंट, त्या केसमध्ये आपला इक्विलिब्रियम कॉन्स्टंट जो आहे ना, तो असा बनून जातो. That will be concentration of C raised to its coefficient into concentration of D raised to its coefficient divided by concentration of A raised to its coefficient and concentration of B raised to its coefficient. ओके. आता काही जणांना डाऊट अगेन असेल की सर हे असं कसं काय येतं? त्यासाठी ना इथे एक जनरल हेच लॉजिक आपण अप्लाय करू शकतो. हे वाला बघा, आपल्याकडे 10 मोल्स 20 मोल्स आहेत ना, असं समजू आपण की आता कोएफिशियंट ऍड केला समजा मी. इफ आय ऍड सम कोएफिशियंट और रिएक्शन दुसरी घेऊ आपण इथे की लेट्स से ए प्लस 2b गिविंग अस सी, अशी काहीतरी रिएक्शन आहे. सो इनिशियली आय हॅव 10 मोल्स ऑफ ए, 10 मोल्स ऑफ बी. काय होईल रे? समजा 1 मोल ऑफ ए रिएक्ट झाला, 1 मोल ऑफ ए रिएक्ट झाला. ए चे काय झाले? 9 मोल्स झाले. बी चं काय होणार आहे? 8 होणार आहेत, राईट. आता हे तर काय म्हणतोय, हे तर मोल झाले. बट व्हेन वी से कॉन्सन्ट्रेशन काय असतं? हे बघा, हे जे स्क्वेअर ब्रॅकेट ऍड करतोय ना, हे स्क्वेअर ब्रॅकेट काय इंडिकेट करतंय? इट इज अ कॉन्सन्ट्रेशन. दिस इज माय कॉन्सन्ट्रेशन. आणि जनरली कॉन्सन्ट्रेशन म्हणजे आपण मोलॅरिटी घेतो. अँड व्हॉट इज दॅट? Number of moles No. upon नंबर ऑफ मोल्स अपॉन व्हॉल्यूम. नंबर ऑफ मोल्स अपॉन व्हॉल्यूम. सो हे जनरली व्हॉल्यूम सेम राहणार आहे, नंबर ऑफ मोल्स चेंज होणार आहेत. आणि हे कोणाच्या प्रपोर्शन मध्ये चेंज होतात? नंबर ऑफ मोल जे काही चेंज होत आहेत ना, बघा इथला एकच चेंज झाला, इथला 2 ने चेंज झाला. सो हा जो चेंज होतोय ना, हा कोणाच्या प्रपोर्शन मध्ये होतोय? तो चेंज होतोय त्या स्टॉइशियोमेट्रिक कोएफिशियंटच्या प्रपोर्शन मध्ये.
So because of that, for this equilibrium constant, rate साठी directly नसते applicable. This is not directly applicable to rate actually, but for equilibrium constant आपल्याला final equation काय मिळतं? तर we get equation in such format where it is product का concentration raised to product का coefficient divided by reactant concentration raised to reactant power. आजचं लास्ट स्टेटमेंट तुम्हाला हे लिहायचंय, that equilibrium constant is concentration of product raised to or raised by कसं लिहा, raised by coefficient or stoichiometric coefficient of product divided by, आता हे पुढचं तुम्ही लिहा, मी नाही लिहिलं, divided by concentration of reactant raised by coefficient of reactant. Okay, this is my equilibrium constant. समजलंय जे काही केलं आतापर्यंत? येस सर. येस. येस सर. बघा, Yes, sir. आजच्या दिवसामध्ये ना आपण ऑलमोस्ट ह्या चॅप्टरची जी काही मेजर पार्ट आहे ना, सो तो ऑलमोस्ट मेजर पार्ट कव्हर केलेला आहे. आता ह्याचे ऍप्लिकेशन आहे, ह्याच्या पुढे आपल्याला मेनली ऍप्लिकेशन बघायचे. ह्या डेरिव्हेशनचं अजून एक थोडंसं एक्सटेन्शन आहे. असं समजू शकता की 80% पार्ट कव्हर केला आपण डेरिव्हेशनचा, 20% राहिलाय. सो तो बघू आपण उद्या मे बी और परवा पहिल्याचे सॉल्व्ह करू क्वेश्चन. सो मेजर पार्ट तर आपण कव्हर केला आज. आता ह्याचे जे काही क्वेश्चन्स आहेत दॅट वी विल डू टुमॉरो. ओके, सो होपफुली तुम्हाला समजलं असेल. तुम्ही लिहून घेतलंय का की लिहून घ्यायचंय? जर लिहून घ्यायचं असेल तर मग आपण मी स्क्रोल अप करतो. तुम्ही वाटल्यास हवेत आता स्क्रीनशॉट काढून घेऊ शकता आणि मग लिहून घ्या. और else नंतर आत्ता- लिहिणार. युट्यूब वर सर, आहे ना YouTube live. वर त्याच्या link वन आहे. ड्राईव्हची लिंक पाठवता का तुम्ही? नोटबुकची. का युट्यूब समजलं मला, त्याच्यामध्ये अजून कोणतरी काहीतरी म्हणलं, मला ते नाही समजलं. सर या नोटबुकची लिंक पाठवाल का तुम्ही? ओके, नोटबुकची लिंक तसंही चालू शकतं. पण ऍक्च्युली हे नोटबुक जे आहे ना, आता हे मी कधीपासून युज करतोय मलाच माहित नाही. खूप म्हणजे ते मी सगळे लेक्चर सेम याच्यातच घेतो. मग तुम्हाला भेटताना भेटेल का, म्हणजे मिळेल का ते कुठून काय केलंय? सर नाही तर युट्यूब वरनच करतो. सर YouTube वरनच करतो. ओके, युट्यूब वरून तुम्ही अख्खं लेक्चर परत बघणार पण? नाही सर, 2x स्पीडवर फक्त नोट्स 2x. ओके, नाही तर हवे असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. हे बघा, आपण म्हणजे तुम्ही सांगा काय करायचंय, तुमच्यावर आहे. युट्यूब वरून करायचं तर करा, नाही तर हवे तर स्क्रीनशॉट काढा इथून जे काही झालंय सर त्याचे. युट्यूब वरनं करतो. ठीक आहे, चालेल, युट्यूब वरून करून टाका. आणि हे लिंकचं मला माहित नाहीये, नोटबुक लिंकची मला कन्सेप्ट माहित नाहीये, मी फर्स्ट टाइम ऐकतोय. सो ज्याने कोणी सांगितलं मला सांगाल का काहीतरी इलॅबोरेट करा थोडस की काय एक्झॅक्टली करावं लागेल त्यासाठी? सर तिकडे वरती शेअरचं ऑप्शन आहे ना, पण मग नोटबुक लिंक मध्ये मग तुम्हाला हे सगळं मिळेल का, हे जे काही आहे अख्खी नोटबुक येईल याच्या. नाही, फक्त जी नोटबुक तुम्ही सिलेक्ट केली आहे ती येईल. ओके, अरे नाही, हा पण मी सगळे एकाच नोटबुक मध्ये गेले. आतापर्यंत जे काही केले ते सगळे एकाच नोटबुक मध्ये गेले. ओके, सो हा मग लेट्स, ओके, सो वी कॅन ऍड नोटबुक ऍज वेल. ओके, फाईन. ठीक आहे. मग मी आता हे करतो, हे छान आहे. आय हॅड नो आयडिया अबाउट दिस. सो आय विल ऍड नोटबुक. नेक्स्ट टाइम ऑनवर्ड्स आय विल ऍड नोटबुक. एक नवीन नोटबुक क्रिएट करू आणि मग त्यांची लिंक तुम्हाला पण देऊन ठेवतो, सो दॅट तुम्ही तिथून पण रेफर करू शकाल. आणि सेम डेरिव्हेशन आपण पुढे परत एकदा रिवाइज करूच, मे बी उद्या क्विकली रिवाइज करू, सो दॅट मग ते परत येऊन जाईल त्याच्यामध्ये. ठीक आहे, सो आज साठी फक्त एवढंच आहे. आज जे काही केलंय त्याच्यामध्ये वी लर्न सम कन्सेप्ट, काहीतरी छोटे पॉइंट शिकलो, टर्म्स लर्न केलेत. आणि आफ्टर लर्निंग टर्म्स वी डीड अ मोस्ट इम्पॉर्टंट इक्वेशन ऑफ दिस चॅप्टर. हा जो काही चॅप्टर शिकला त्यातलं एक मोस्ट इम्पॉर्टंट इक्वेशन होतं, ते स्टडी केलंय. अँड वी आर ऍट लास्ट पॉइंट where we learned what is Kc. So tomorrow onwards we will solve for Kc, like we will try to find Kc ka value from different things. We'll see that. ठीक है.
आय होप आजचं लेक्चर बोर नसेल झालं जास्त, कारण इट वॉज काइंड ऑफ थेरी. सो होपफुली जास्त बोर नसेल गेलं. सर या चॅप्टर मध्ये न्यूमेरिकल्स आहेत का? खूप सारे न्यूमरिकल्स आहेत. पण मी म्हटलं ना, हे बघ 80% हे होतं, लाईक 80% डेरिव्हेशन झालं, अजून 20% राहिलंय. वन्स वी आर डन विथ दिस पार्ट, लाईक थेरीवाला पार्ट संपला ऑलमोस्ट. वेन त्याच्यानंतर जे काही करतो ना, ते न्यूमरिकल बेस्डच गोष्टी आहेत. खूप साऱ्या गोष्टी आहेत न्यूमरिकल बेस्ड, पण खूप सारे आहेत. म्हणजे केसीचे ऍप्लिकेशन्स आहेत, देन चेंज इन केसी आहे, असं खूप खूप सारं करायचं आपल्याला. आणि मग ते सगळं ह्या डेरिव्हेशन वर बेस्ड आहे. सो ह्याच्या पुढे न्यूमरिकल्सच असणार आहे. ओके सर. येस. ऍक्च्युअली दिवेश, मला पण आयडिया नव्हती. म्हणजे मी जस्ट तो वर्ड ऐकला ह्यांच्याकडून आणि वाज लाईक की हे मला पण माहित नाहीये काय आहे. सर कारण आमचे फिजिक्सचे सर आम्हाला शेअर करायचे नोटबुक, म्हणजे सोल्युशन द्यायचे, ते नोटबुक शेअर करायचे. ओके. फिजिक्स निशांत सर? नाही सर, धीरज सर. ओके. अरे आधी माहित असतं तर बरं आलं असतं ना. खूप सारं होतं. म्हणजे बघ ना, इथे तुम्ही बघू शकता, इथे किती सारे काय काय बनवून ठेवलेले. हे इंटिग्रेटरचे वेगळे होते, रेग्युलरचे वेगळे होते, असं खूप सारं होतं. ते सेपरेट नोटबुक वगैरे बनवले असते ना, तर ते शेअर करता आलं असतं मस्त वेगळे. ठीक आहे, ह्याच्यापासून हिअर ऑनवर्ड जेवढे दिवस ऑनलाईन असेल तेवढे दिवस आपण करू असं. ओके. सर येस. सर नीटचा रिझल्ट आला ना काल, तर मग क्लासमध्ये हायेस्ट काय आहे? ऍक्च्युली मला काहीच आयडिया नाही, कारण मी सध्या क्लासमध्ये नाहीये ना. सो आय एम नॉट Okay. शुअर अबाउट दॅट. ओके. हा, बाय द वे, वन मोर थिंग, जे कोणी जेई मॅथ्सचे आहेत का कोणी? स्पंदन वगैरे. तर मी ओके. सो तुमचा जेई मॅथ्सचा टायमिंग काय असतो? 6 सर वाजता. माहित नाही अजून. सर आमचा कोणाचं म्हणतात सर तुम्ही? हा, निगडीचा? तुमचाच. सर आमचा 10 वाजता असतो सर. 10 ते मोस्ट प्रॉब्ली 11:30 पर्यंत संपतो. 10 ते 11:30. ओके. मॅम ना एकदा विचारून बघा ना, काही चेंज करू शकता का टाइम मध्ये? केमिस्ट्री सकाळी ते दुपारी घ्याल का? 3-4 आसपास. 3-4 वाजता घ्यायचं का? हा सर. सर कारण मॅमचा लगेच 12वीचा सुद्धा असतो, म्हणजे लगेच 11:30ला संपला मग. 11:30 वाजता. ओके. ऍक्च्युली कॉज सर नाही तर आम्ही संध्याकाळी घ्या. येस सर, 6 संध्याकाळी. अरे 6 ते 8चा प्रॉब्लेम, म्हणजे मला जो काही प्रॉब्लेम वाटतोय ना, तो हाच आहे की जे काही बॅकग्राऊंड नॉईज बघा ना, फटाके वगैरे वाजत सर असतात. दुपारी शांतच असेल 3 to 5. चालेल सर, दुपारी पण चालेल. 3 किंवा 4 वाजता शांतताच असते सर. ओके, ठीक आहे. मग 3 ते 5 किंवा 4 ते 6 पर्यंत 2 to वगैरे 4 नसतील ना सर. फटाके? 2 to 4 सर. 2 to 4 खूप झोपेचा टाइम नाही होणार का? या सर, 2 No, to 4 sir. नको सर. सर 2 to 4 वाजता 5 घ्या मध्ये सर. किती पण वाजता घ्या. 4 to 6 घ्या. ओके, 4 to 6. फाईन. 4 to 6च करू, मला बेटर वाटते तो जरा. कारण म्हणजे इन केस जरी झोपले कोणी तरी 4 पर्यंत फ्रेश होऊन जातील. कारण 2 to 4 हा म्हणजे असं होतं ना, जेवण करून जस्ट आलेत आणि मग फुल म्हणजे जांभया देत असतील घरात बसून. एक तर तुम्ही घरी बसून आहात, ऑफलाईनला असतात तर ठीक आहे. सो आय गेस मग 4 to 6 घेऊ, कारण म्हणजे 10 to 12चाच प्लॅन होता आपला खरा, बट 10 to 12 ते त्यांचं लेक्चर आहे काही मुलांचं. सो मग त्यांना अटेंड नाही करता येणार. सो मग 4 to 6 बेटर असेल. 6 to 8 खूप आहे. 6 to 8 ते लक्ष्मीपूजन वगैरे जेव्हा असेल ना, खूप जास्त आवाज असेल, म्हणजे काही लेक्चर्स घेता येणार नाही आपल्याला. सो त्यापेक्षा मग 4 to 6 घेऊन टाकू. ठीक आहे. सो विल सी यू टुमॉरो ऍट 4 PM. सर मला Yes. डाऊट होता. येस, बोल ना. तर बघा, रेट ऑफ आपल्याला जेव्हा प्रोडक्ट मॅक्झिमम पाहिजे असेल तेव्हा आपण फॉरवर्ड रिॲक्शन घेणार ना. प्रॉडक्ट मॅक्झिमम पाहिजे असेल तेव्हा फॉरवर्ड रिॲक्शन घेणार, म्हणजे लाईक प्रॉडक्ट म्हणजे मॅक्झिमम पाहिजे फॉर्मेशन म्हणजे ऑफ काय? प्रोडक्ट जास्त पाहिजे असेल तेव्हा. हे बघ, तुला सांगतो, तू आत्ता आहे ना, ज्या आधी शिकलेल्या कन्सेप्ट आहेत त्या ब्लँक मध्ये ठेव. प्रॉडक्ट मॅक्झिमम पाहिजे ते नंतर येतं. राईट नाऊ यू डोंट वॉन्ट एनिथिंग. ते जे तू म्हणते ना की प्रॉडक्ट मॅक्झिमम वगैरे पाहिजे, तर त्या ऍप्लिकेशन मध्ये झालं ना, की प्रॉडक्ट कोणाचा कधी जास्त आणता येईल वगैरे वगैरे. हो. येस. सो मग ते तर नंतरची गोष्ट आहे. ती तेव्हा येईल, तेव्हा प्रॉडक्ट मॅक्झिमम पाहिजे, मग काय घेतलं पाहिजे वगैरे. तू कन्फ्युज त्यामुळे होतेस की तुला ते पुढच्या पण कन्सेप्ट ऑलरेडी थोड्याफार माहिती आहेत ना.
सो तर तो पण म्हणजे प्रोडक्ट मॅक्झिमम पाहिजे तेव्हा फॉरवर्डच असतं ना. हा प्रोडक्ट मॅक्झिमम पाहिजे तेव्हा फॉरवर्ड रिएक्शन जास्त होते. हा आणि Product मग आता तुम्ही म्हणले की फॉरवर्ड रिएक्शन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू कॉन्सन्ट्रेशन ऑफ ए म्हणजे रिएक्टंट. येस, मग आता कसं? बिकॉज आय एम सेइंग रेट ऑफ रिएक्शन. सी, तर तू कुठे कन्फ्युज होतेस, मी सिम्पली सांगतो तुला. व्हॉट यू आर सेइंग की आय वॉन्ट मोर कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट. सी, ठीक आहे, आय वॉन्ट मोर कॉन्सन्ट्रेशन ऑफ प्रोडक्ट. सो फॉर दॅट forward reaction should take place. Forward reaction should take place. And what I am saying, आता हे तुझं म्हणणं होतं की फॉरवर्ड रिएक्शन झाली पाहिजे तर प्रॉडक्टचं कॉन्सन्ट्रेशन जास्त मिळेल. व्हॉट आय एम सेइंग दॅट रेट तू इथे रेट बद्दल म्हणलीस का? डू यू से द रेट? नाही. तू जस्ट म्हणले की फॉरवर्ड रिएक्शन झाली पाहिजे तर मला प्रॉडक्ट मिळेल. येस, करेक्ट आहे. पण मग त्या फॉरवर्ड रिएक्शनचा जो रेट आहे, दॅट रेट, मी त्याबद्दल बोलतोय की जो रेट आहे तो कोणाशी प्रपोर्शनल असणार आहे. तर त्या फॉरवर्ड रिएक्शन मध्ये जो रिॲक्ट होतोय त्याच्याशी की नाही. हे बघ, तिथला लेट्स से आपल्याकडे मी जो आपण प्रोसिजर घेतली होती, कॅओस जो बघत होतो, आवाज जो बघत होतो, तो कोणावर डिपेंडंट होता? जे ऍक्च्युअल मध्ये बोलणारे स्टुडंट आहेत त्यांच्यावर डिपेंडंट असेल की जे न बोलणारे त्यांच्यावर? दोघींवर डिपेंड होईल ना. न बोलणाऱ्यांवर आवाज डिपेंडंट राहील का? की जे बोलतच नाहीयेत, लाईक देयर आर त्यांच्यामुळे स्टुडंट्स, आवाज कमी होतोय ना. त्यांच्यामुळे आवाज कमी होईल का? हा, म्हणजे पहिले त्यांच्यामुळे जास्त जेवढा होता ते नाही बोलणार तर मग कमी होईल. पण मग तो डिपेंडंट कोणाचा? आवाज हा पर्टिक्युलरली आवाज ही कन्सेप्ट घेतली तर ती कोणावर डिपेंडंट आहे? मी चेंज नाही म्हणत आहे. आय एम नॉट सेइंग की चेंज इन दॅट व्हॉल्यूम, चेंज नाही म्हणत आहे. वी आर नॉट टॉकिंग अबाउट चेंज. आय एम जस्ट सेइंग की तो आवाज आहे तो कोणावर डिपेंडंट आहे? इज इट डिपेंडंट ऑन द स्टुडंट्स हु आर टॉकिंग और द स्टुडंट्स हु आर नॉट टॉकिंग? Students who are talking, the students who are actually reacting, right? Someone who is actually doing something. So इथे रेट पण कोणावर डिपेंडंट असणार आहे की जो काहीतरी करतोय. आता ही जी फॉरवर्ड रिएक्शन आहे ती कोणामुळे होते? एक फॉरवर्ड रिएक्शन होतीये ना, ती कोणामुळे होणार आहे? ए टू बी जे कन्व्हर्जन आहे ते कोणामुळे होत आहे? बी मुळे होणार आहे की ए मुळे होणार आहे? ए टू बी, ए मुळे होणार आहे की नाही? मग रेट कोणावर डिपेंडंट झाला? की जो ऍक्च्युअल मध्ये करतोय तो त्याच्यावर. आणि ऍक्च्युअल मध्ये कोण रिॲक्ट कोण होणार आहे? हु इज गोइंग टू रिॲक्ट? रिॲक्टंट ना. गॉट इट? सर आता आमचं रेडॉक्स रिएक्शन सुरू आहे सर. मग आता कंटिन्यू नोट्स करू का सर वेगळी बुक करू? तुम्ही सेपरेट बुकच केलेली बेटर असेल. दॅट वुड बी बेटर इफ यू टेक अ सेपरेट बुकच करा. तुमचा पुढचा प्लॅन कसा आहे रे? म्हणजे तुम्ही सीएमएस लाच शिफ्ट होणार आहात ना, आय गेस? फिक्स नाही. ओके, 90-10 म्हणजे 90% चाललंय. ओके, 90% आहे, 10% नाहीये. सो सर म्हणजे इकडचे जर का लवकर सुरू नाही झालं तर इकडे शिफ्ट. तिकडचे लवकर सुरू नाही होणार म्हणजे सर तिकडचं सुरू नाही झालं ना अजून जेईचे लेक्चर्स. पण नाही, तिथे नाहीच होणार आहेत सांगितलं ना. नाही सर होणार आहेत म्हणजे ऑनलाईन होणार आहेत. ऑनलाईन होणार. ओके, ऑनलाईन. सो मग तुम्ही ते ऑनलाईन मध्ये अटेंड करणार असं का? हा, येस सर. पण मग ऑनलाईन झालं तरी मग ती ऑनलाईन कम्प्लिटली सेपरेट बॅचेस होऊन जाणार. नाही सर, आम्हाला असं ऑप्शन सांगितलंय ऑनलाईन संध्याकाळी असणार आहे आणि सकाळी आम्हाला जी रेग्युलर क्लास आहेत अलगे सर आणि निशांत सरांचे फक्त क्लास अटेंड करायचे. ओके, आणि केमिस्ट्री ऑनलाईन होणार. आणि नाही केमिस्ट्रीचं करायचं गरज नाही म्हटलं. हा, रेग्युलर अलगे सर म्हणजे केमिस्ट्री करायची गरज नाही, ऑनलाईन मध्ये होऊन जाईल. ओके, ऑनलाईन मध्ये दुसरे सर घेतील केमिस्ट्री, ते फक्त जेईचं घेतील. ओके, ऑलराईट. ऍक्च्युली माझ्यापर्यंत काहीच गोष्टी तशा पोहोचल्या. मला निशांत सर म्हणले की तुम्ही जे कोणी आहात ते सीएमएस ला शिफ्ट होणार आहे तसं. बट ठीक आहे, म्हणजे जे काही असेल ते. सो काय कराल? नवीन बुक करून मग परत वाया नको जायला. एक काम करा, एक छोटीशी बुक करा, 100 पेजेसचीच करा आता. ओके सर. सो दॅट
वाया नको ना, मोठी नोटबुक टाकाल मग परत ती दुसरा टीचर समजा इन केस चेंज होणार असेल, कारण आय एम ऑल्सो नॉट शुअर की ऑनलाईनचं माझ्याकडे, मला एकदा बोलले होते की ऑनलाईन पण घ्यायची आहे जेई बॅच, बट देन दॅट वॉज वे बिफोर माय ऍक्सिडेंट, सो आय डोंट नो राईट ना व्हॉट इज द सिच्युएशन. सो एक 100 पेजेसची नोटबुक करून टाका सेपरेट, आणि त्याच्यामध्ये होऊन जाईल, म्हणजे सफिशियंट होऊन जाईल, कारण एनिवे बघा मी तुम्हाला जेव्हा असाइनमेंट दिलेत ना त्या सॉल्व्ह करण्यासाठी 100 पेजेस लागणार आहेत ऍक्च्युअल मध्ये, जेवढे दिलेत आत्ताच दिलेत, ह्याच्या पुढे पण अजून येणार आहेत. त्यामुळे एक नोटबुक करा सेपरेट, बेटर असेल, सो दॅट जे रिडॉक्स चालू आहे ना, इन केस जर ते अटेंड केलं तुम्ही त्याच्या पुढे तर तिथे होऊन जाईल, कंटिन्यू होईल, आणि हे जे काही करताय हे पण जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत कंटिन्यू राहील. ओके, एक्सेप्ट दॅट फॉर टुमारो ते सम बेसिक कन्सेप्ट ज्यांचं झालंय ग्रेट, ज्यांचं नसेल झालं तर सम बेसिक कन्सेप्ट ऑफ केमिस्ट्री ची असाइनमेंट जी आहे ती कम्प्लीट करा. ज्यांची ही झाली देन दे कॅन शिफ्ट टू स्टेट्स ऑफ मॅटर. जे ऑलरेडी स्टेट्स ऑफ मॅटर करत होते तर त्यांनी पहिली ही करा आणि मग देन ही करा, आणि मग उद्या मला तुम्ही आठवणीन स्वतःहून सांगा ना की हे किती जमतंय. मी विचारायचं ते राहून जाईल मे बी, सो तुम्ही मला स्वतःहून सांगा की ह्यातलं किती जमलंय किती नाही जमलंय ते. ओके, सो बाय देन विल सी यू टुमारो ऍट 4 PM. बाय 4 to सर. 6. Yes. ओके सर, बाय सर, थँक्यू सर. तर Welcome. Yes. सर तुम्ही तो ट्रिपल बॉन्ड वाला सांगता का? मी तुम्हाला व्हॉट्सअपवर टाकला होता तो. ट्रिपल बॉन्ड वाला. ओके. हा, तुला त्याचा आन्सर सेंड केलं होतं मी फक्त, राईट? कुठे हा गेला ते तो पण क्वेश्चन? फोन कुठे आहे माझा? 2 सेकंड. येस, आय गॉट द फोन. आणि तो जो आहे ना, तो जो सेकंड क्वेश्चन तू टाकलेला मिथेन इथेनचा, सो आय एम सो डाऊटफुल अबाउट दॅट व्हॅल्यूज. कारण एक बुक मध्ये आहे ना मिथेनची व्हॅल्यू दिलेली आहे बघ, बुक मध्ये आपल्या एनसीआरटीच्या बुक मध्ये एक मिथेनची व्हॅल्यू होती. मिथेनची डेल्टा एच ची व्हॅल्यू आहे ना त्यांनी काहीतरी समथिंग 1600 दिली आहे. 1600 समथिंग आहे, एक्झॅक्ट व्हॅल्यू नाही माहिती मला, काहीतरी आहे 1600 समथिंग. सो त्यांनी घेताना व्हॅल्यू एक तर खूप चुकीच्या घेतल्यात, आणि आता ती सेम कन्सेप्ट इथे जेव्हा अप्लाय केली ना तेव्हा इथे ती परफेक्टली अप्लाय होते. बघा ना, N2 plus thrice of H2 gives us twice of NH3. This is our reaction where we have delta H equal to minus 83 kilojoule. Okay, आता delta H काय असतो? What is delta H of reaction? Delta H of reaction काय असणार आहे? -83 ना. नाही म्हणजे काय असतो, कसा फाइंड करतो आपण तो? ते ना आठवत नाही मला. HP minus HR, product minus reactant. हा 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 हा, असंच हो. ओके. नाही तर ते माहिती होतं. येस, आय नो माहित होतं, बट तुला पण ते ठीक नाव आहे. नव्हतं माहिती फक्त. सो एन्थाल्पी ऑफ प्रॉडक्ट मायनस एन्थाल्पी ऑफ रिएक्टंट. प्रॉडक्ट कोण आहे? NH3 आहे ना, सो त्याची एन्थाल्पी आपल्याला बघ कुठून मिळते, तर त्या बॉन्ड मधून मिळेल, NH बॉन्ड मधून. आपल्याकडे टोटल NH बॉन्ड किती येणार आहे तिथे? NH3 असा आहे, 3 बॉन्ड एकामध्ये, सो टोटल वी हॅव 6 बॉन्ड, राईट? सो टोटल एन्थाल्पी आपल्याकडे इथून किती बनेल? 3 into 389 मायनस HR काय बनेल? HR विल बी ऍडिशन ऑफ N2 अँड H2, राईट? N2 ची जी आहे ती आपण तर असंच ते मेन्शन 6 करू, बॉन्ड कसं घेतलं तुम्ही? कारण एका NH3 मध्ये 3 बॉन्ड आहेत ना. सिंगल NH3 हॅज 3 बॉन्ड्स, आणि इथे किती आहेत? 2 आहेत. वी हॅव ट्वाइस ऑफ NH3. हा रिएक्शन मध्येच आहेत ना ते, रिएक्शन मध्ये आहेत, सो 6 झाले. देन इथे एन्थाल्पी ऑफ N2 प्लस एन्थाल्पी ऑफ 6 into this 435. आता अगेन इथे 6 नाही, सॉरी 3 into 435 का आला? कारण H2 मध्ये एकच बॉन्ड आहे ना, HH, आणि असे आपल्याकडे 3 H2 आहेत, सो 3 into 435 झालं, विच इज इक्वल टू -83. सो आपल्याला फक्त हे सॉल्व्ह करायचंय फॉर दिस H of N2 साठी. मग हे असं सॉल्व्ह करत गेलो फक्त, देन यू गेट द आन्सर. समजे? हा, म्हणजे इकडे N2 च येईल ना, त्यांनी ट्रिपल बॉन्डचा विचार.
हा आता डबल N2 मध्ये ट्रिपल बॉन्डच असतो ना. हा N2 हॅज ट्रिपल बॉन्ड. ओ अच्छा. अरे पण तो N2 आहे ना, मग ट्रिपल बॉन्ड कसं काय आला? अच्छा. अरे N2 मध्ये बॉन्ड, N2 मध्ये 2 N आहेत ना, एक N दुसरा N, आता त्यांच्यामध्ये बॉन्ड, तो ट्रिपल बॉन्ड आहे. तर मग ते पाठ करायला लागेल का? काय पाठ करायचंय? काहीच गरज नाही पाठ N2 मध्ये करायची. ट्रिपल बॉन्ड आहे. नाही, हे बघ, तुला आता N, हे बघ, हा असा दिलाय ना NN, सो हा बेसिकली काय झाला, हा N2 चा झाला ना. 2 N प्रेझेंट आहेत तुझ्याकडे, 1 N सेकंड N, तो N2. पाठ काय करायचं त्याच्यामध्ये? ते केमिकल बॉन्डिंग मध्ये येणार आहे आपल्याला, म्हणजे ऍक्च्युली ते समजतं, सोपंच आहे. हे काय पाठ बीट करायची गरज नाही, ते आपोआप होऊन जातं, म्हणजे लक्षात राहतं ते. वी नो दॅट, लाईक कोणता बॉन्ड असतो? O मध्ये डबल बॉन्ड असेल. अच्छा, म्हणजे ते पाठच करायचे. नाही, पाठ बीट नाही करायचंय का, ते केमिकल बॉन्डिंग अजून व्हायचं. आता हा संपला ना एकदा, आयनिक इक्विलिब्रियम झालं ना की नेक्स्ट मग केमिकल बॉन्डिंगच करणार आहे आपण. सो मग तेव्हा तुला समजेल ते. असं काही पाठ वगैरे नाही करायचंय. दॅट इज बिकॉज ऑफ देअर इलेक्ट्रॉनिक कन्फिगरेशन. हे बाहेर तुमचा पिरियडिक टेबल झालाय का चॅप्टर? नाही झालाय ना? की नाही. नाही झालाय. ओके. सो आय हॅव टू तर कम्प्लीट दॅट. प्रतिभाला आहे तो एक्झामला. कधी एक्झाम तुमची? दिवाळी नंतर. दिवाळी नंतर. किती तारखेला? 14 आहे आय गेस. 14. ओके. सो 14 पर्यंत संपण्याचे चान्सेस कमी आहेत. सो तर 7 पॉइंट म्हणजे फुल नाहीये, थोडासाच आहे. सुरुवातीचं ते थोडंसं. ओके, सुरुवातीचं आहे ना, मग त्यासाठी व्हॉट यू डू, एखादा कोणतरी इंटिग्रेटेड बी चा शोधा स्टुडंट, त्यांचा झालाय. सो बेसिकली तुम्हाला पिरियड टेबल वगैरे लागेल, मग ते तुम्हाला थोडंफार एक्सप्लेन करतील. तर ते 7.3.3 पर्यंत सांगितलंय. 7.3.3. वेट, बघू दे मला टेक्स्टबुक मध्ये काय. 7. हे पहिलं लाईव्ह बंद करू दे, किती चालू आहे.